वाणिज्य अधिनियमन आदरणीय डॉक्टर अनुराधा मुंशी पागेदार मॅडम, तसेच वनराईचे विश्वस्त आदरणीय डॉक्टर गिरीश गांधी सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. दत्ता मेघे इन्स्टिट्यूट ऑफ हायर एज्युकेशन अँड रिसर्चचे आदरणीय कुलाधिपती डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा सर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्व मान्यवर अतिथींनी आपलं स्थान विचारपीठावर ग्रहण केलेलं आहे. सर्व मान्यवर अतिथींचं स्वागत करण्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. कस्तुरी मूळ दूरवर असतो, पण त्याने सारे रान आपल्या कस्तुरीच्या सुगंधाने दरवळून टाकलेले असते. तशाच काही व्यक्ती असतात ज्या आपल्या व्यक्तिमत्वाने अवघं जग सुगंधी करतात. तेव्हा असेच आजच्या कार्यक्रमाला लाभलेले मान्यवर अतिथी, सभागृहात उपस्थित असलेले सर्व निमंत्रित मान्यवर आणि देश विदेशातून व्हर्च्युअली कनेक्ट झालेल्या सर्वांचं मी प्राध्यापक माधुरी यावलकर आयोजन समितीच्या वतीनं शब्दसुमनांनी स्वागत करते. स्वागतम सुस्वागतम. बच्चा जब पहली बार बोलने का प्रयास करता है तब वह शरीर की संपूर्ण ऊर्जा को समेटकर शब्दों को उच्चारित करता है. शब्द जबान पर आते हैं, अधरों से टकराते हैं, टकराकर लड़खड़ाते हैं. इस लड़खड़ाहट ने न शब्द स्वरूप का सौष्ठ होता है और न ही उच्चारण का व्याकरण, परंतु माँ और अकेली वह माँ है जो बच्चे की इस लड़खड़ाहट को अपनाती है, प्रोत्साहन देती है, बलैया लेती है. जरा सोचिए, अगर माँ उस क्षण प्रोत्साहन नहीं देती, बलैया नहीं लेती, तो क्या यह मानव सभ्यता कभी बोलना सीख पाती? इसी कारण एक शब्द ऋषि ने माँ को इस तरह परिभाषित किया है. ईश्वर ने मानव बनाया और चूंकि वह अपने हर बच्चे के साथ नहीं रह सकता था, इसलिए उसने माँ रच दी. माँ अपने आप में एक ऐसा नाम है जिसे शब्दों में बांधना सचमुच ही कठिन काम है. माँ यह शब्द स्वयं भाव है, भजन है, भक्ति है, शौर्य साहस है, उत्साह उमंग है, साधना सेवा समर्पण है. माँ अपने आप में पूर्णता का प्रतिरूप है. इसलिए सृष्टि के सर्वांग सुंदर निर्मिति अर्थात माता के प्रति आदर भाव व्यक्त करने के लिए माता एकमेव पूर्णता इस कार्यक्रम का आयोजन किया है. आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीपप्रज्वलनाने करूया. सर्व मान्यवर अतिथींना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावं. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला अस्तित्व प्रदान करणाऱ्या मातोश्री स्वर्गीय शिवकुमारी मिश्रा यांच्या प्रतिमेला पुष्पार्चन व आदरांजली अर्पण करण्यासाठी अतिथींना विनंती करते. कहाँ जाता है कि हर जलते दिए तले अंधेरा होता है, हर रात के पीछे सवेरा होता है. लोग डर जाते हैं मुश्किलों को देखकर, पर हर मुश्किल के पीछे सफलता का सवेरा होता है. इसीलिए तमसो मां ज्योतिर्गमय, अंधकार से प्रकाश की ओर चलना ही जीवन का उद्देश्य है.
गेस्ट आलेले आहेत, सगळे आले. ठीक आहे. फूल कितना भी सुंदर हो, तारीफ खुशबू से होती है. फूल कितना भी सुंदर हो, तारीफ खुशबू से होती है. इंसान कितना भी बड़ा हो, कद्र उसके गुणों से होती है, कद्र उसके गुणों से होती है. असे गुणवान आणि सन्मान प्राप्त अतिथी या कार्यक्रमाला लाभले आहेत. तेव्हा वळूया त्यांच्या स्वागताकडे. आजच्या या सभागृहामध्ये सर्वात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्ती म्हणजे आदरणीय डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा सरांचे वडील आदरणीय श्री गंगाप्रसादजी मिश्रा सर या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. वय वर्ष 95. त्यांची ऊर्जा बघता आपल्याला लाज वाटेल अशी ऊर्जा. आणि माझ्या समोर ते मगाशी निघाले तेव्हा मी विचारलं की काय वय आहे, तर मला 95 असं वय टालेजींकडनं कळलं. एकदा जोरदार टाळ्या गंगाप्रसादजी आपल्या बाबूजींसाठी. आज ते कार्यक्रमात उपस्थित आहे आणि त्यांच्या समक्ष हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते ऑनरेबल व्हाईस चान्सेलर डॉक्टर ललित भूषण वाघमारे सर. शॉल आणि बुके देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण बाबूजींचं स्वागत करूया. जिनके नाम में ही वेद है और सूर्य का प्रकाश है, असे आजच्या समारोहाचे अध्यक्ष आदरणीय वेदप्रकाश मिश्रा सरांचं स्वागत करण्यासाठी आमंत्रित करते रजिस्ट्रार डॉक्टर श्वेता काळे मॅडम यांना. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या आदरणीय डॉक्टर अनुराधा मुंशी पागेदार मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी आमंत्रित करते डॉक्टर अभिलाषा मिश्रा मॅडम यांना. महाराष्ट्र विधान परिषद सदस्य कोल्हापूर आणि भूतपूर्व गृहराज्यमंत्री महाराष्ट्र शासन आदरणीय श्री सतेज पाटील सर यांचं स्वागत डॉक्टर गौरव मिश्रा करतील अशी मी त्यांना विनंती करते. पर्यावरण, साहित्य, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान असलेले वनराई फाउंडेशनचे विश्वस्त नागपूरचे ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय डॉक्टर गिरीश गांधी सर त्यांच्या स्वागतासाठी आमंत्रित करते श्री उल्हास दिवे यांना. MLA आदरणीय श्री ऋतुराज पाटील सरांचं स्वागत लेफ्टनंट कर्नल श्री निखिल पांडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. शॉल आणि बुके देऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
स्वर्गीय दादासाहेब काळमेघ स्मृती डेंटल कॉलेज आणि हॉस्पिटलचे चेअरमन श्री शरद काळमेघ सरांचं स्वागत श्रीयुत सतीश टाले करतील. स्वागताच्या या सोहळ्यानंतर स्वागतपर भाषणासाठी आमंत्रित करते आयोजन समितीचे सहनिमंत्रक श्रीयुत हेमंत काळमेघ सरांना. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख, ज्या सभागृहामध्ये हा कार्यक्रम होतो आहे त्या आमच्या मातोश्री विमलाबाई यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. मातोश्री स्वर्गीय शिवकुमारी मिश्रा यांना वंदन करतो, यांच्यासमोर नतमस्तक होतो. मातोश्री शिवकुमारी मिश्रा यांच्या पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त विचारपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, माझे ज्येष्ठ बंधू, ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर वेदप्रकाशजी मिश्रा, माता एकमेव पूर्णता या व्याख्यानाकरिता प्रमुख व्याख्याता म्हणून उपस्थित असलेल्या डॉक्टर अनुराधा मुंशी पागेदार, महाराष्ट्र विधान मंडळाचे सदस्य माजी मंत्री डॉक्टर सतेजीजी पाटील, माझे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ बंधू आदरणीय डॉक्टर गिरीशजी गांधी, माझे ज्येष्ठ बंधू स्वर्गीय दादासाहेब काळमेघ स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री शरदजी काळमेघ, आमदार श्री ऋतुराज पाटील, मातोश्री शिवकुमारी मिश्रा यांच्यावर प्रेम करणारे, यांच्यावर यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करणारे, शैक्षणिक क्षेत्रातील, वैद्यकीय क्षेत्रातील, दंतवैद्यकीय क्षेत्रातील इथं उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, वेगवेगळ्या महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आदरणीय मातोश्री शिवकुमारी मिश्रा यांना विनम्र अभिवादन करतानाच आज या व्याख्यानमालेचं 7वं पुष्प या ठिकाणी गुंफलं जाणार आहे. हवेला गंध नसतो, पाण्याला रंग नसतो आणि आठवणींना अंत नसतो, असेच मानवी ऋणानुबंधांचे आहे. ते एकदा जुळले की चिरंतन राहतात. असेच बंध मिश्रा परिवारासोबत काळमेघ परिवाराचे जुळलेले आहेत. माझे वडील स्वर्गीय दादासाहेब काळमेघ यांच्यापासून जुळलेला हा स्नेहबंध माझे वडील स्वर्गीय दादासाहेब काळमेघ यांच्यापासून जुळलेला हा स्नेहबंध पुढेही असाच जपला जाणार आहे. डॉक्टर वेदप्रकाशजी मिश्रा आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ बंधू, किंबहुना आम्ही दोन्ही बंधूंकरता फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड अशी नेहमीच भूमिका बजावत आलेले आहेत आणि बजावत आहेत. आज मातोश्री स्वर्गीय शिवकुमारी मिश्रा यांना जाऊन 7 वर्ष उलटली. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व्याख्यानमालेचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. बदलत्या काळात काही वेगळे बदल निश्चित होणार, पण या प्रश्नाकडे आपण कसे पाहतो हे महत्त्वाचे आहे.
याशिवाय चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण स्वतःपासून करणे गरजेचे आहे. एकमेकांशी असलेली बांधिलकी वाढायला हवी. स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा होत असताना आपण काय गमावले आणि आपण काय गमावले याचा अभ्यास सुरू करणे गरजेचे आहे. सध्या जगात नवनवीन तंत्रज्ञान प्रवाह घेऊ घातले असून आदर्शवाद तात्विक भूमिका घेऊन समाज चालणार नाही असे मत पाश्चात्य देशात मांडले जात आहे. आपण नव्या पिढीपुढे मोठ्या प्रमाणात आदर्श ठेवल्याने आणि ढासळत चाललेल्या परिस्थितीचे चित्र उभे करीत असल्याने या पिढीला जीवनाचा कंटाळा येऊ लागला आहे. मुळातच आपल्या यशाच्या, प्रतिष्ठेच्या व लौकिकांच्या संकल्पना बदलत चालल्याने मूल्यांची घसरण होऊ घातली आहे. चांगले ऐकणे, चांगले वागणे, चांगले वाचणे ही आजच्या काळाची गरज आहे. विचारवंतांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य व्याख्यानमालेच्या माध्यमातूनच होत असते. त्यामुळे वैचारिक मंथनासाठी व्याख्यानमाला ह्या निश्चितच आवश्यक ठरतात. व्याख्यानमाला सांस्कृतिक अभिरुची जपण्याचे कार्य करीत असतात. आदरणीय वेदप्रकाशजी यांनी आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ व्याख्यानमाला सुरू केली. अतिशय सुंदर असा हा उपक्रम यापुढेही असाच चालू राहणार आहे. शेवटी एवढेच की एक दुवा जोडताना घट्ट होते नात्याची विण, बंध जुळले दिगंतरीचे, ऋणानुबंध सहृदयाचे. या व्याख्यानमालेला मी शुभेच्छा देतो. आपण सर्व आज इथं उपस्थित झाला, आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि गेल्या 7 वर्षापासून आमची जी ऑर्गनायझिंग कमिटी आहे त्या कमिटीचे आमचे मित्र ॲडव्होकेट अभिजितजी वंजारी, माननीय श्री प्रकाशजी गजभिये, माझे बंधू डॉक्टर पूरणचंद्रजी मेश्राम आणि दुसरे बंधू डॉक्टर डी के अग्रवाल यांच्या सामंजस्याने आणि सहकार्याने हा कार्यक्रम गेल्या 7 वर्षापासून आम्ही आयोजित करत आहोत. पुनश्च आपल्या सर्वांचं एकदा श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या धनवटे नॅशनल कॉलेजमध्ये मी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद. धन्यवाद सर. यानंतर प्रास्ताविक करण्यासाठी आमंत्रित करते श्री शरद काळमेघ सरांना. Around 8 years back, on the same day, me and Hemant, coincidentally, we were in this area only. And we got the news. Respected Bhaiya was not in town that day. He was traveling. And somehow or other, the office of Bhaiya ensured that the news is communicated to him. When he arrived from airport, he straight away came to Dantuli, his brother's residence. And me and Hemant, we too were the first to meet him at that Dantuli residence of his brother. Sharad, Amma nahi rahi. What our respected Honorable Dr. Ved Prakash Mishra sir, we all know, all the while extrovert, expressive, talking, and we have been listening to his advice for years and decades. But on that day, when I walked with him the stairs, I felt that in those maybe a minute or two, perhaps he recollected everything of the decades he must have spent with his mother, late mother. And after reaching there, I was the person who was watching his all facial expressions. At this moment also, they are in my eyes the same they were on that day. Respected Dr. Ved Prakash Mishra sir,
respected Girish Bhau, our philosopher guide. Both of them, they are associated with each other for more than 5 decades. 3 members of Legislative Council and Legislative Assembly. To begin with, Honorable Shri Satej Patil. I met him for the first time today, just 5 minutes back. However, I have been watching him on television for quite some time. Aggressive politician and an educationist from the western corner of Maharashtra. He is here for this program with the another MLA from South Kolhapur constituency, Mr. Ruturaj Patil. And they have travelled from the southern western corner of Maharashtra to attend this program. My friend Abhijit, we always meet on flight and we meet here. These are the only 2 places where we meet. Madam Munshi, everybody on the dais, everybody present in audience, people, all the life members of Shivaji Education Society and the affiliated colleges of Shivaji Education Society, which my brother is the management. It's just his family. Also all those who are present from Swargya Dadasaheb Kalmek Smruti Dental College and Hospital, Datta Meghe Institute of Medical Sciences and all other colleges in this area. Dr. Bhole sir, everybody present here. I had very little opportunity to meet late Mataji, but whatever I had interaction with her and whatever Bhaiya narrates to me all these years, she has passed away. Perhaps he shares lot many things with him because I am constantly visiting him. And then sometimes we get into our memory lane, especially in the evening if he doesn't have any visitor. Rarely, but he narrates so many things to me. And based on whatever he spoke to me, I could visualize Mataji. Only 2 minutes I will speak. What I could visualize her. And I really feel that she was a lady of a very, very strong willpower. This is what I felt from whatever he told me all these years. मराठीमध्ये आपण ज्याला दृढ निश्चय म्हणतो. And what I could feel, the other thing, upbringing all his brothers and sisters along with Bhaiya. And what I felt about her, that although she was a lady of a very strong willpower, she must not have spoken about it any time in her life. This is what I imagine. This is what I visualize. She must not have imagined it. She must have just done it. This is what late Mataji must have been. We all are here on this Punya Smaran program, 8th Punya Smaran program, and we have so many speakers here. So on behalf of the organizing committee, entire Mishra family, I welcome all the guests who are on the dais, you all. Thank you very much. Thank you. थँक्यू सर. इंग्रजीत एक प्रसिद्ध म्हण आहे, लीडरशिप इज द ॲक्शन नॉट द पोझिशन. ज्यांनी आपल्या कृतींनी आणि कल्पकतेने स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं, त्या गुणपारखी व्यक्तिमत्व आणि समर्थ नेतृत्व म्हणजे आजच्या प्रमुख वक्त्या HA वाणिज्य महाविद्यालय अहमदाबाद येथील विभाग प्रमुख वाणिज्य अधिनियमन आदरणीय डॉक्टर अनुराधा मुंशी पागेदार मॅडम यांना विनंती करते की त्यांनी मातोश्री स्मृती व्याख्यानमालेचं 7वं पुष्प गुंफावं.
is here. Respected Honorable Minister, respected Honorable Member of Legislative Council, Mr. Satesh Patil, Most Honorable, Revered and Respected Dr. Mishra Sir, Trustee of Panrai, Mr. Girish Gandhi, Tirtha Swarup Babuji, respected Dr. Neelam Ji Mishra, एंड वर्चुअली जिनकी वजह से इस परिवार का मेरा संबंध जुड़ा हुआ है, मेरे मित्र डॉक्टर मिश्रा के अनुज ब्रिगेडियर PK जी मिश्रा, यहाँ उपस्थित सभी माताएं, इस कार्यक्रम की आयोजक समिति के सभी सदस्य और generally and everybody, ladies and gentlemen. Usually I never start my speech with this, but today, well, while the mic is not on, let me share with you. Generally people say कि आपकी आवाज मीठी है. पिछले 2 दिनों से घर पे परिवार में एक शादी अटेंड करने की वजह से मेरा गला खराब हुआ है, तो मैं आपकी माफी चाहूंगी. शायद आज आपको मेरी मीठी आवाज न सुनाई दे. सर, आपका आशीर्वाद लेकर आगे बढ़ना चाहूंगी. मदर, द एब्सोल्यूट. आई एम अ वुमन, आई वॉन्ट टू फ्लाई. I am a woman, I want to fly. I know I do not have wings, but I want to touch the sky. These words are very close to my heart, only for the reason that the mother knows that she does not have wings. But still, the moment she gives birth to her child, she embarks on the journey which is filled up with duties and duties. The mother very well knows, I do not have wings to fly, but the same mother अपने ही बच्चों को अलग अलग क्षेत्रों में उड़ान भरने के लिए हौसला भी देती है, ताकत भी देती है, और वो सिर्फ एक माँ कर सकती है. While I am here to speak on Mother the Absolute, there are these 2 words which grab my attention all the time. Number 1, mother, and number 2, absolute. And I would like to say, a mother is the absolute epitome of selfless love and unwavering strength. Mark my words. कहाँ से आती है इतनी शक्ति? आज अनुराधा है, कल मां बनने के बाद में इतनी शक्ति किसने प्रदान की? Therefore I say, she is absolute. She is absolute because she has unwavering strength. आज इस कार्यक्रम के आयोजन में सबसे पहली बात तो ये कहना चाहूंगी कि पूज्य मातोश्री के स्मरणार्थ आज मुझे यहाँ पर आमंत्रण दिया गया. पूज्य मातोश्री जी से भी मेरी मुलाकात हुई, कई बार मैं उन्हें मिल चुकी हूँ. The first meeting with her I remember. In that very first meeting, I must have visited them at their residence. There was this wonderfully simply clad lady with a glowing face without any makeup, a big bindi on her forehead,
and having a body language of being the master of the house. She was sitting in her that sofa, and when I approach her, I tell her, my name is Radha Munshi and I am here. I still remember her first sentence which she said, अच्छा मुन्ना की friend हो. And thereafter started n number of questions. कौन है आपके माता पिता, कहाँ से हो, किस काम से आई हो. And thereafter I met her as a motherly figure. I was attracted to a mother in her, and therefore this kind of organizing a lecture event to memorize her is a wonderful thing which is carried out. देखिए, सभी को अपने माता पिता के प्रति अच्छी भावना होती है, but there is a difference between being thankful, being grateful and showing your gratitude by your conduct. One can simply say, oh, I am very much thankful to my elderlies. और वो बात सर ने करके बताई है. अगर किसी व्यक्ति को अपना अस्तित्व टिका कर रखना हो तो उसे अपने जड़ों से भी अस्तित्व बना के रखना पड़ता है. और उसी तरह सर ने उनके माताजी के गुजर जाने के पश्चात भी उन्हें याद करने का ये जो सिलसिला जारी किया है, उसकी वजह से यहाँ बैठे हुए सभी श्रोतागण और मैं खुद अपनी माँ का अपने जीवन में जो योगदान होगा उसके लिए विचार करने के लिए प्रभावित होंगे. Such a wonderful step, sir. I really admire your step of organizing this lecture. I not only admire you, but the entire organizing committee, because you are allowing people to celebrate the hero of their life. Who is the first hero of our life? Whose is the first touch? Whose is the first embrace? It is the mother. So while you are giving an opportunity to celebrate the first hero of the life, I really bow before Pujya Matoshri. I bow before my mother, late Dr. Rajalakshmi Munshi. I bow before Dr. Ved Prakash Mishra ji also. अपनी माँ के बारे में बातें करते हुए उनकी आंखें नम हो जाती हैं. और जब सर मुनव्वर राणा जी के शेर आपको सुनाते हैं ना, तब श्रोतागण की आंखें तो पानी से छलकने लगती है. कहाँ से आया ये रिश्ता? ओनली एंड ओनली व्हेन वन ट्राइज टू प्रिजर्व इट. सर ने उनके माता के साथ का उनका जो रिश्ता था उसे इस तरह से संजो के रखा है, इस तरह से संभाल के रखा है कि उसकी वजह से अलग अलग व्यक्तित्व यहाँ पर आकर हर साल मातृत्व के बारे में अलग अलग डायमेंशंस में चर्चा करेंगे और मातृत्व का वो सही सम्मान होगा. बिफोर आई स्टार्ट विथ माई attempt on finding the dimensions of motherhood, may I just have a drop of water? We all are aware of our habit of visiting मंदिर. जब हम कभी भी मंदिर जाते हैं तो हमारे मन में तीन बातें साधारण हो सकती है. The first thought is of the god or the goddess. The second thought is of whether I will be able to worship and perform the puja. And the third thought would be of the crowd. They are talking generally about the thoughts which would come to one's mind. But when a child comes home running from outside, has only one thought, to see his mother at the door. I am of this era. We all are working women. I can understand. There are very successful doctors, engineers, lawyers, pilots, models. They may not be all the time available for their child, but with a full-time duty, it is only a mother who can have 24/7 job of being dedicated to the thought of thinking about the well-being of the child. कैसा होगा, उसने खाना खाया होगा या नहीं, कब आएगा,
ये सिर्फ माँ ही सोच सकती है. Whatever a mother does for a child, it is a voluntary act. I hope everyone would agree. Why voluntary? Voluntary is an act which is carried out without anybody's request or demand. When someone requests, you may do. When someone demands, you may carry out. But a voluntary act is an act which is done without anybody's request and demand, and therefore there is no expectation in return. An act of a mother for her child is an act without any quid pro quo, without any expectation at all, and therefore perhaps mothers receive that amount of prestige, that amount of dignity, that amount of respect when they grow up, when they grow old, in form of their children taking care of them. It is this voluntarily done acts done by the mother for the child which help them to yield so much of respect. As I move further, I would like to share with you 7 dimensions of attributes of a mother to a child's life. We all are aware that mother is an affectionate soul, she is caring, she is tirelessly working, very dutiful towards the child. ये तो गूगल पे भी है, आप भी जानते हैं, मैं भी जानती हूँ. लेकिन आज के इस मेरे डेलिबरेशन के लिए I have tried to find out the attributes of a mother to the skills of a child, and therefore I call it as chromatograph of the attributes of a mother. A chromatograph is a paper which would show different colors for the different content of the chemical. The same way, the first circle of color in this chromatograph is that of the healing touch. छोटा सा बच्चा गिर जाता है, चोट लगती है, a little bit of scar, a little bit of wound, a little bit of blood, but when the mother comes and tries to clean the wound, and while cleaning the wound, the mother simply says, "Don't worry, it will go away soon, you will get better soon," gives the first healing touch to the soul of an individual. This imparts resilience to the child. The child feels secure. The child feels, okay, whatever happens, it is whatever difficulty is there, he is bound to surpass that difficulty and go ahead. और इस बात पे मुझे एक बात याद आ रही है, बच्चा गिर जाता है, अपनी माँ को अपनी तरफ आकर दौड़ते हुए आके देखता है, तो उसके मन में शायद ये भी आ सकता है, तेरा इस तरह से मेरी तरफ दौड़कर आना और मुझे गले लगाना, तेरा इस तरह से मेरी तरफ दौड़कर आना और मुझे गले लगाना पता दे रहा है तेरी बुलंदी का, कह रहा है मुझे, हे माँ तू आसमां है. मैं आसमां तक नहीं जाऊंगा, लेकिन इस धरती पर अगर मैं कभी गिर जाऊंगा तो तू है ना. That kind of resilience, that kind of trust, that kind of belief is attributed by your mother. The second attribute is, according to me, the bedtime stories told by the mother. When the mother teaches the bedtime stories, sometimes leaving them incomplete, creates imaginativeness in the child. The child starts creating stories on their own, and thereby the creativity is ignited in an individual. The third color is of her culinary skills. The wonderful food, the magic which she does with the available ingredients, provides a very wonderful comfort zone to the child when the child grows up, and he gets comfort in remembering what his mother had cooked for him. The fourth is of patience. I come from Gujarat, but you all belong to the land of Maharashtra, ज्ञानेश्वरांची पुण्यभूमी. आणि ज्ञानेश्वरांना म्हणूनच कदाचित माऊली म्हटल्या जात असेल हो, ज्यांनी सगळ्या विश्वाची चिंता केली. एंड ज्ञानेश्वर सेज, वो जो भौरा होता है ना, आई मे गो ऑन गुजराती, सो आई एम ट्राइंग टू स्पीक इन हिंदी. वो जो भौरा होता है, उसके पास में लकड़ी को भी कुरेद कर बाहर निकलने की क्षमता होती है, पर फिर भी जब सूर्यास्त के वक्त वो भौरा
किसी पंखुड़ियों के अंदर ट्रैप हो जाता है, तब वहीं भंवरा दूसरे दिन की सूर्योदय तक राह देखता है। माउली का ये संदेश, पेशेंस ऑफ अ मदर टीचेस रैशनैलिटी टू अ चाइल्ड. Rationality is very important because if a person does not have proper logical thinking, the personality will be full of traits. Therefore, her patience teaches rationality to the child. Her silent support, I had coined it as ATM, anytime mother. You can look at mother for any kind of difficulty, advice and help, every time, anytime mother. Her nurturing tells us about the responsibilities. The responsibility with which our mother nurtures us teaches us to be responsible towards our kin, our children, our family and the society. Responsibility की बात कर रहे हैं तब I am reminded of a lyricist who had written, just on a lighter note, even the lyricist also has taken the cognizance of responsibility of a mother. लिरिसिस्ट भी कहता है, पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, अम्मा देख तेरा मुंडा बिगड़ा जाए. Throwing all the responsibility on the mother for anything wrong or any kind of personality disorder in the child. कुछ भी बुरा हो अच्छा हो उसके लिए जिम्मेदार अम्मा, अच्छा नाम करेगा पापा का. I am very sorry, I am not speaking on gender, sir, but I wanted to just share this with all of you. While we discussed these traits, now I would like to talk about the mother nature. We get everything from the mother. The mother nature has given us mountains, rivers, hills, oxygen, forests, greenery, what not. There are so many doctors over here, they know that patients of depression and fatigue are advised to go in the greenery so that it is lessened. So forest is offered to us by the mother nature. There may not be Wi-Fi connectivity in the forest, but you can connect with your soul. Recently in Corona also we have observed that the vital oxygen is also given to us and provided to us from the atmosphere. And therefore, somebody must have rightly said, equating nature mother with the mother. मधुबन खुशबू देता है, सागर सावन देता है, जीना उसका जीना है जो औरों को जीवन देता है. That is what exactly a mother does. There are number of personalities who have personified motherhood. We all very well know about Mother Teresa. We are aware of Mother of the Orphans, Padma Shri Sindhutai Sapkal. We are aware of Shri Gauri Sawant, an activist who has Ajitsa Ghar to take care of abandoned children. All these people have really played an important role of a mother in the lives of so many of them, personifying motherhood in its true sense. While I speak about them, I am reminded of Queen Eleanor. Queen Eleanor raised her 8 children in such a manner that 3 of them became the kings and 5 daughters became the queens by marrying various kings of various provinces and states. And hence she was called as the mother of the Europe. Rosa Parks, mother of the civil rights movement. Harriet Tubman lost her eyes in her childhood. She was herself in dark, but she herself counseled, made people come out from the slavery, and thus she is called as the mother of emancipation. These are the different shades of motherhood. These are the different roles of motherhood played by people who are not themselves mother but have performed the duty of being a mother to several of them. Lastly,
I'm very happy to share with all of you that I am invited to speak from the auditorium of the place, the college, where my father worked till his retirement as a professor, Dhanvate National College. And I felt so lucky that I am supposed to talk where my father worked about my mother. Respected organizers and sir, you have made me think a little bit about what is the contribution of my mother in my own life. I would like to only share two of incidences with you. While getting married in 1990, I had a wonderful career in Nagpur, in leadership, family-wise, socially, emotionally, in every way. I just asked my mother, what would I do if I go away to Gujarat? People may not be knowing me. At least in Ahmedabad, some of them, at least in Nagpur, people know me. Being a professor of psychology, she understood. Now, here is the corrective method to be appointed. She made me sit beside her and said, do you know about the tree plantation theory? I said, no, how would I? And the tree plantation theory, to sum up, is a theory which says every tree may not grow in an environment which is not conducive to it. She showed me a small plant coming out of a cement wall of our house in Tilak Nagar. And she said, if you think you have that caliber, capacity and competence, I am sure you will be able to thrive in any state. Why Gujarat? Go anywhere. You will be able to make a mark for yourself. Those words of my mother turned my attitude towards life. She gave so much of confidence. And here I am, being invited by respected sir to speak on motherhood, mother, the absolute. Another example. At this age, I can dare to share with you. 40 to 45 years back, the Hadas school swimming pool was the only place where children were admitted to learn swimming. My parents also admitted in Hadas school swimming pool to take swimming lessons. I went there the first day. The second day I hesitated to go. The third day, my mother observed that I am not going to learn swimming. And today, I in no way feel shy to confess and disclose that I was gripped by the fear of body shaming. I used to be obese. And I always thought, what would people talk about me looking at me in a costume? If somebody talks something unwarranted for, will I like it? And that reason made me not go for swimming lessons. Once again, the same thing, my mother made me sit beside her. I still remember her words. If you do not learn to ignore what others say, if you do not learn to ignore which you do not like to listen, if you don't learn this, you will be deprived of one of the important life skills, and that is swimming. I don't say swimming is a qualification or sabhi ko aana chahiye. But my mother said, even though if it is not a qualification, it is a life skill which you must know. And see, here I am, I can swim, romance with the sea waves on a seashore, swim in a swimming pool. And with that experience of mine, when I myself found that my daughter at the age of 3, she was very fearful, I myself got into the pool and taught her swimming. If my mother had not helped me then, this would not have been possible. And lastly, वजह तो बहुत दी थी जमाने ने रोने की, वजह तो बहुत दी थी जमाने ने रोने की, लेकिन एक भी आंसू कभी निकाला नहीं, क्योंकि मेरी मां ने कहा था कभी रोना नहीं. I bow before
Matoshri Shivkumari Mishra ji, I bow before all the mothers present here. I bow before all those individuals who have shown the different colors of motherhood to the society. She is the absolute and the only absolute, because selflessly a mother gives, affectionately a mother loves, fiercely a mother protects, emotionally a mother cares, responsibly a mother nourishes, socially a mother connects, and lastly, by doing so successfully, she rears an individual successful person, builds the character of that person. And now I want to speak of that person who I have always considered as my ideal, as my आदर्श. जब भी बचपन से सर को कभी भी मंच पे बोलते हुए सुना है, मैंने उनको अपना आदर्श माना है. मैं औपचारिक रूप से सर के पास कभी सीखी नहीं हूँ. आई एम टॉकिंग अबाउट रिस्पेक्टेड वेद प्रकाश मिश्रा जी. मैं मेडिकल साइंस की विद्यार्थिनी नहीं हूँ, तो उनसे मैंने कभी भी प्रत्यक्ष शिक्षा प्राप्त नहीं की है. लेकिन जब भी उनको मंच पर बोलते हुए सुना है, यही कामना रखी है कि मैं इनके जैसा नहीं, लेकिन इनकी तरह बोलने की कोशिश तो करूं. और इसीलिए सर, मैं अपने आप को आपका एकलव्य मानती हूँ और उसी बहाने आपको मेरा द्रोणाचार्य कहती हूँ. That was on a lighter note. I wish all the best to the young mothers, the struggling mothers, salute the successful mothers, and I take your leave. Thank you. The mother, in a way, is not an individual, but it is a way of life, which is perfect in all its manifestations, be it emotional or intellectual. A mother is a mother primarily because of her single-minded devotion and unending dedication. Mother is not just a gender, but a godly quality manifested through concern, compassion, love, and unconditional accommodation, which when possessed by anybody can make him or her a mother. मॅडमचं व्याख्यान हे विचारप्रवर्तक तर होतच, शिवाय ती एक वैचारिक मेजवानीच म्हणावी लागेल. सौंदर्याचा मार्ग हृदयापासून सुरू होतो आणि कर्तृत्वापाशी जाऊन थबकतो, हे जिने शिकवलं त्या आईचं ऋण न फिटणारं आहे. प्रत्येक परीक्षेच्या क्षणी जी शक्ती बनून मागे उभी असते, जिंकलो हरलो तेव्हा सखी म्हणून संकटाच्या वेळी जी कवच बनून पुढे होते, ती आई. म्हणूनच जगात ज्यांना पहिले वंदन, चरण कमल तव पवित्र पावन, देवा देरे यांचे दर्शन, जिथवर जागे माझे जीवन, जिथवर जागे माझे जीवन. धन्यवाद मॅडम. यानंतर मॅडमचा सत्कार करण्यासाठी आमंत्रित करते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा सरांना. मोमेंटो, शॉल, श्रीफळ देऊन मॅडमचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. हा सन्मान होतो आहे तुमच्या कुशल नेतृत्वाचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या कुशल नेतृत्वाचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या उत्तुंग कर्तृत्वाचा आणि निरपेक्ष दातृत्वाचा, हा सन्मान होतो आहे असामान्य व्यक्तिमत्वाचा. कुशल नेतृत्व, वक्तृत्व, कर्तृत्व यांचा त्रिवेणी संगम असलेल्या आणि एक उत्तम प्रशासक म्हणून ख्याती असलेल्या मॅडमचा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. जोरदार टाळ्यांनी परत एकदा मॅडमचं आपण स्वागत करू आणि सत्कार या ठिकाणी झालेला आहे.
श्रद्धेने ज्ञान मिळतं, नम्रतेने मान मिळतो आणि योग्यतेने स्थान मिळतंय. आणि वरील तिन्ही गोष्टी एकत्र आल्यास व्यक्तीला सन्मान मिळतो. असे सन्मान प्राप्त प्रमुख अतिथी महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आदरणीय श्री सतेज पाटील सरांना विनंती करते की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे. मातोश्री स्वर्गीय शिवकुमारजी मिश्रा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 8व्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित आजचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचा उल्लेख आम्ही नेहमीच काका म्हणून करतो ते गिरीश गांधी साहेब, त्याचबरोबर ज्यांनी आता अत्यंत चांगल्या पद्धतीचे विचार आपल्यासमोर ठेवलेले आहेत. आफ्टर युअर स्पीच वी डोंट हॅव एनी वर्ड्स लेफ्ट टू टॉक मॅडम. युअर स्पीच शुड हॅव बीन केप्ट लास्ट आय थिंक. या उपस्थित अनुराधा मुंशी पागेदारजी, त्याचबरोबर ज्यांच्या आईचा आशीर्वाद घेऊन ज्यांनी आपलं स्वतःचं कर्तृत्वानं असं नाव या सगळ्या क्षेत्रामध्ये कमवलेलं आहे, ते तुम्हा आम्हा सर्वांचे सहकारी एक आधारस्तंभ म्हणूया किंवा मोठे भाऊ म्हणूया, वेदप्रकाश मिश्राजी. व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार ऋतुराज पाटील, त्याचबरोबर पूर्णचंद्र मेश्रामजी, हेमंत काळमिकजी, अगरवालजी, नीलमताई आणि सर्वच आदरणीय मिश्रासाहेब आणि जमलेले सर्वच या कार्यक्रमाला उपस्थित सर्वच सहकारी. 8वा पुण्यस्मरण आणि त्यानिमित्तानं आईचं महत्त्व सांगणारं हा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. आज अनुराधाजींचं ऐकल्यानंतर सगळ्यांनाच आपल्या आईची आठवण झाली असणार आहे, कारण की आईचं महत्त्व हे आपण सगळेच जाणतो. आणि मला आनंद विशेष वेदप्रकाश मिश्राजींचे आभार मानायचे आहेत की वडिलांच्या कर्तृत्वानं आपण अनेक गोष्टी करत असतो, परंतु आईच्या कर्तृत्वाच्या गोष्टी स्मरण ठेवणं मला वाटते क्वचितच असा कार्यक्रम बघायला मिळतो. त्याबद्दल वेदप्रकाश मिश्राजींचे मला मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी द्यायचे आहेत, कारण की आईचं महत्त्व जाणून जे योगदान माझ्या आयुष्यामध्ये आईनं दिलेलं आहे ते लोकांच्या पुढं जावं आणि तोच आदर्श इतरांनी घ्यावा, हा असा हा कार्यक्रम आहे आणि याचं अनुकरण सगळ्यांनी करावा, या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. मातोश्रींची माझी भेट होण्याचा योग कधी आला नाही, परंतु जे काय ऐकलं, जे काय सगळ्यांनी इथं सांगितलं त्यातून आणि वेदप्रकाश मिश्राजींना बघितल्यानंतर आईचे संस्कार हे काय असतात हे आपल्याला पुढच्या पिढीतून त्या ठिकाणी दिसतात. कारण की बऱ्याचदा आपण मुलांना देखील म्हणतो हा आईवर गेलाय, हा वडिलांच्यावर गेलाय, असं अनेकदा आपण सांगतो किंवा बोलताना बोलत असतो. आज मिश्राजींच्याकडे बघितल्यानंतर आईवडिलांची पुण्याई, आईवडिलांचा आशीर्वाद, आईवडिलांचे संस्कार हे त्यांच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच अनुभवायला मिळतात. आईचं महत्त्व आपण या जगामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये करू शकत नाही. आई ही दुधावरची साय असते असं आपण म्हणतो, कारण की स्वतः कष्ट घेऊन ती मुलांना वाढवत असते. कधी दुःख असेल तर दाखवत नसते किंवा जे डोळ्यात बघून आपल्या ओळखू शकते ती फक्त आईच असते, मनातलं ओळखू शकते ती फक्त आईच असते. हा अनुभव अनेकांना येत आहे. आणि म्हणून मला वाटतं मिश्रा साहेबांचे मी मगाशी आभार मानलेलेच आहेत. आता ह्या कार्यक्रमानिमित्तानं एक विचाराचं मंथन हे या कार्यक्रमातून या व्यासपीठावरून त्या ठिकाणी होतं. अनेक विषयाचे लेक्चर समाजामध्ये होत असतात, अनेक विषयाची चर्चा आपण समाजामध्ये करत असतो, वर्तमानपत्र आपण वाचत असतो, टी व्ही बघत असतो, आज सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक गोष्टींची चर्चा होत असते. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये आईबद्दल किती चर्चा होते ही टक्केवारी काढली तर फार कमी होते असं माझं मत आहे. आणि म्हणून मिश्राजींचं आभार एवढ्यासाठी आहेत की या माध्यमातून किमान प्रत्येकाला आज वाटेल की माझ्या आयुष्यात माझ्या आईचं महत्त्व काय. अनुराधाजींनी त्यांच्या आठवणी सांगितल्या, वेदप्रकाश मिश्राजी त्यांच्या आठवणी सांगतील आणि मग आपल्यालाही लक्षात येईल. मगाशी ज्यावेळी सिंधुताई संकपाळांचा उल्लेख मॅडमनी केला त्यावेळी देखील आपल्याला लक्षात आले की आईचं महत्त्व किती आहे. त्या बोलत होत्या त्यावेळी मला सुद्धा माझ्या आईनं काय काय केलं आठवत होतं. म्हणजे हा इम्पॅक्ट या कार्यक्रमाचा मिश्रासाहेब इम्पॅक्ट काय की आपण एक चांगले संस्कार या निमित्तानं समाजाला देण्याचं काम तुम्ही करताय. तुमची आठवण आहेच, तुम्हाला वाटतंय आईबद्दल बोलावं,
आईची आठवण ठेवावी, हा तुमचा वैयक्तिक जरी स्वार्थ म्हणायला नको, परंतु वैयक्तिक तुमची इच्छा असली तरी लोक म्हणून मी काय बघतो तर लोक म्हणून आईचं, आई या व्यवस्थेचं, आई या संस्थेची आठवण प्रत्येकाला होणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज त्या ठिकाणी. लग्न होईपर्यंत आईचं महत्व असतं, लग्नानंतर अनेकदा ते महत्व कमी होतं. हा अनुभव अनेक ठिकाणी बघतो, कारण की आम्ही राजकारणामध्ये आहोत. आम्हाला अनेकदा अनेक गोष्टी आमच्या समोर येतात, त्यावेळी आम्ही अनेक गोष्टी पाहतो. आणि मी अनेकांना, मी ज्यावेळी कॉलेजेस शाळेंमध्ये लेक्चरला किंवा कार्यक्रमाला जातो त्यावेळी विद्यार्थींना विचारतो की खरं सांगा, एक प्रश्न विचारतो, हात वर करून उत्तर द्या. सकाळी घरातनं बाहेर पडताना किती जण आई वडिलांच्या पाया पडतात? 25, 30, 50% हात वर येतात, राहिलेले येत नाहीत. आणि मी सांगतो सगळ्यांना की मी देखील आज किती मोठा असलो तरी सकाळी 6 वाजू देत, 8 वाजू देत, आई वडिलांच्या पाया पडल्याशिवाय घरातनं बाहेर पडत नाही. हे संस्कार आपण देणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं हा कार्यक्रम मिश्रा साहेब हा संस्काराचा कार्यक्रम आहे की आईबद्दल आस्था, आईबद्दल आपुलकी, आईबद्दल प्रेम हा सांगणारा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. कारण की ज्यावेळी वृद्धाश्रमची चर्चा विधानमंडळात झाली होती त्यावेळी मी त्याच्या विरोधात बोललो होतो. मला अनेकांनी म्हणलं विरोधात का बोलतोस? म्हणलं वृद्धाश्रम करण्याची वेळ आपल्या समाजात यावं हे आपल्या दृष्टीनं दुर्दैव आहे की आज ज्या आई वडिलांना आम्ही सांभाळू शकत नाही, ही व्यवस्था निर्माण व्हावी, हे आमचे ओल्ड होम व्हावेत, ही आमच्या दृष्टीनं संस्कार कुठं तर कमी पडले का ही शंका येणारा जग निर्माण झालेलं. शिक्षणामध्ये आम्ही प्रगती केली, वैचारिकदृष्ट्या प्रगत झालो, परंतु संस्कारामध्ये आम्ही प्रगती केली का ही शंका येणारी कृत्य आज देखील घडताना समाज व्यवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या सगळ्या वातावरणामध्ये, या एका गढूळ वैचारिक वातावरणामध्ये आईबद्दलचं महत्व, आईबद्दलची आस्था, आईबद्दलचं प्रेम, आपुलकी या कार्यक्रमातून मिश्रा कुटुंबीय त्या ठिकाणी पुढे आणते. त्याबद्दल त्यांचे मनापासून मी धन्यवाद देतो. मातोश्री स्वर्गीय शिवकुमार मिश्राजींच्या स्मृतीला मी माझ्या वतीनं, माझे मोठे बंधू संजयजी, आमदार ऋतुराज माझा पुतण्या आहे, आम्हा कुटुंबियांच्या वतीनं या मातोश्रींच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि मिश्राजींचे आभार मानतो की त्यांनी मला अशा चांगल्या कार्यक्रमाला बोलवले. आम्हाला रस्ते गटरच्या उद्घाटनाची सवय आहे आणि परंतु अशा वैचारिक गांधीसाहेब बोलत, मला गिरीश काका बोलवतात नेहमी. स्मिता पाटलांचा कार्यक्रम जो असतो काकांचा, त्यावेळी मी नेहमी कार्यक्रमाला, नागपूरचं अधिवेशन असतं अनायशी, त्या कार्यक्रमाला येत असतो. आणि परंतु आज एक चांगल्या कार्यक्रमाला संधी मला त्या ठिकाणी मिळाली आणि वैचारिक एक देवाणघेवाण, वैचारिक ऐकण्याची संधी मला मिळाली. त्याबद्दल मिश्रा साहेबांचे मी धन्यवाद देतो. स्मृतीला, आदरणीय मातोश्रींच्या स्मृतीला माझ्या वतीनं अभिवादन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू. आयुष्यात मनुष्य कितीही मोठा झाला, तिन्ही जगाचा स्वामी झाला, तरी त्याच्या जीवनरूपी मंदिराला आईरूपी भक्कम पायाच नसेल तर त्या यशोशिखराला देखील महत्व राहत नहीं. धन्यवाद सर. ख्यातनाम कवि मधु पांडेय जी ने अपने माँ कविता में लिखा है, माँ पर्वत से तेरी उपमा देने के लिए कहता है मेरा मन, माँ पर्वत से तेरी उपमा देने के लिए कहता है मेरा मन, परंतु उसी क्षण कुछ ध्यान आता है और वही मन हिचक जाता है, क्योंकि पर्वतराज की ऊंचाई तो तुझ में है और है वही अचलता जिसका कोई दूसरा उदाहरण नहीं मिलता. परंतु यह भी उतना ही सही है कि पर्वत की कठोरता का जरा सा भी अंश तुझ में नहीं है माँ. माँ तेरे मन की मृदुलता में पर्वत की कठोरता खो जाती है और इसीलिए पर्वत की उपमा तेरे सामने बिल्कुल व्यर्थ हो जाती है, तेरे सामने बिल्कुल व्यर्थ हो जाती है. अस्तित्वात असणाऱ्या रस्त्यावरून चालत जाणारी माणसे बरीच असतात, परंतु स्वतःच्या मार्गाने चालत जाऊन इतरांसाठी पाऊलखुणा सोडणारे, समाजकारण करणारे, कर्तृत्व आणि इच्छाशक्तीचा अभूतपूर्व संगम असलेले संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणजे वनराईचे विश्वस्त माननीय डॉक्टर गिरीश गांधी सर. सरांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. वेळेचं भान आणि माझ्यानंतर वेद बोलणार आहे याचंही ध्यान, याचंही मनामध्ये
टेन्शन ठेवून मी आपल्यासमोर उभा आहे. मातोश्री स्वर्गीय शिवकुमारजी मिश्रा यांच्या स्मृतीला मी मनोमन नमन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि ज्यांच्या कुटुंबाचा इतिहास फार वेगळा आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. महाराष्ट्रामध्ये एकाच व्यक्तीचं कर्तृत्व किती मोठं असू शकते ते जर विचारात घ्यायचं असेल तर डॉक्टर डी.वाय. पाटील हे नाव आहे. डॉक्टर डी.वाय. पाटलांचा जो संस्कार आहे तो या सर्व भावांनी, बंटी असेल, विजय असेल, या सर्वांनी जोपासला आहे. आणि राजकारणाच्याही संदर्भामध्ये तिसरी पिढी राजकारणात आहे. हा ऋतुराज तिसऱ्या पिढीचा. म्हणजे डी.वाय. पाटलांनंतर बंटी आला, सतेज आला, नंतर आता ऋतुराज मागच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूरसारख्या ठिकाणी निवडून आला. तर असा हा एक परिवार, एका परिवाराचा एक अतिशय ज्वाजल्य असा इतिहास महाराष्ट्रामध्ये आहे. इतर सर्व उपस्थित पाहुणे, पुरण मेश्राम आहेत आपल्या विद्यापीठाचे माजी कुलसचिव, आमचे माझे लहान बंधू शरद आणि हेमंत. वेदबद्दल मी काय बोलू, जे सर्व अर्थाने आमच्या विदर्भाचा मापदंड असणारा तो आहे. आज बृहन विदर्भामध्ये वेद शिवाय कोणीही रिप्रेझेंटेशन करणारा राहिला नाही. वस्तुस्थिती आपण सर्वांनी मान्य केला पाहिजे. अपने मुर्गी में अपने गली में कुत्ता भी शेर वगैरे म्हणतो, पण एखादं जर राष्ट्रीय स्तरावर या आंतरराष्ट्रीय स्तरावर जर कोणाला जायचं असेल तर आज वेद शिवाय आपल्याला दुसरं नाव दिसत नाही. आपलं दुर्दैवी आहे. त्यानंतर ज्यांनी अतिशय उत्तम मार्गदर्शन केलं, ज्या आमच्याच नगरीच्या कन्या आहेत, आदरणीय डॉक्टर अनुराधाजी, सभागृहात उपस्थित आदरणीय पिताश्री गंगाप्रसादजी, आमची मोठी बहीण शशी त्रिपाठीजी, डॉक्टर नीलम मिश्रा, डॉक्टर गौरव मिश्रा, डॉक्टर दास, श्रीमती दास, श्री अभिलाष मिश्रा, उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती आदरणीय किशोरजी रोही, अमरावती विद्यापीठाच्या माजी कुलगुरू आदरणीय कमलसिंगजी, डॉक्टर भांडारकर, इतर सर्व ओळखीचे चेहरे आहेत. आता कोणाकोणाचे नाव घेऊ आणि घ्यायचं तर सुटलं तर पंचायत होईल. सर्व आदरणीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आईच्या संदर्भामध्ये जशी मधु पांडेची कविता वाचून दाखवली तसाच अनेक आहे. तेरी सूरत से अलग क्या होगी, भगवान की सूरत, अशा आशयाचं एक हिंदी गाणं आलं होतं. आणि मराठीमध्ये तर यशवंतापासून, कवी यशवंतपासून तर आमच्या नागपूरच्या वामन निंबाळकरपर्यंत किंवा फमू शिंदेपर्यंत आईचं वर्णन करणाऱ्या ज्या अतिशय उत्तम कविता आहे त्या जर आपण ऐकल्या तर कोणीही असा मुलगा नसेल की ज्याच्या डोळ्यात पाणी आलं नसेल. आईची महिमाच वेगळी आहे. म्हणजे आई विना भिकारी, आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, असं म्हटलं यशवंतांनी. अशा पद्धतीने आईचं महत्त्व आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये असतं. परंतु आईचं महत्त्व विशद करतानाच झाकाळलेली प्रतिमा जी पित्याची असते ती सुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. आताच इथे आमचा गौरव मुलाला सांभाळण्याचं काम गौरव करत होता. सुनेला त्रास नाही दिला त्याने. एवढं तरी महत्त्व पुरुषांचं अधोरेखित कुठेतरी मुलांच्या आयुष्यामध्ये झालं पाहिजे. आणि दोनपैकी जर एक कमजोर असला तर मग जीवनाचा गाडा फार विस्कळीत होईल. फक्त एवढंच सांगतो अनुराधाताई, अलीकडच्या काळामध्ये तुम्ही आणि आम्ही फार भाग्यशाली होतो की आमच्या आईला आमच्यातच सर्व काही दिसत होतं. पण अलीकडच्या महिलांना, अलीकडच्या मातांना नम्रपूर्वक काही प्रश्न विचारायचे वाटतात. हे स्थान नाही म्हणून मी त्याला जास्त छेडत नाही, परंतु अलीकडे स्वतःच्या करिअरमध्ये मग्न असणारी माता आपल्या मुलांच्या प्रती किती न्याय देऊ शकते
हे घरोघरचे अनेक उदाहरणं मला माहीत आहेत. सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा, मी सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असल्यामुळे अनेक ठिकाणी जाण्याचा मला योग मिळतो आणि वेगवेगळे चित्र तिथे दुर्दैवाने दिसायला लागतात, जी आपल्या संस्कृतीचा भाग असू शकत नाही, होऊ शकत नाही. पण आज हे वास्तव आहे, हे आपण कठोरतेने स्वीकारणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या ज्या कुटुंबामध्ये अशा पद्धतीचं काहीतरी असेल त्यांनी मात्र त्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे, वेळीच त्याची खबरदारी घेतली पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. माता भले ही पुत्र भले ही कुपुत्र हो जाए पर माता कभी कुमाता नहीं होती, असं एक हिंदीमधलं प्रसिद्ध वाक्य आहे. आणि जेव्हा 8व्या वर्गात मी असताना मला हे हिंदीचे शिक्षक शिकवत होते, तर मी उभं राहून त्यांना विचारलं की हे मत काही खरं नाही आहे. त्यांना सर्वांना आश्चर्य वाटलं, असं होऊ शकत नाही म्हणे. मी म्हणालो की कुंतीच्या बद्दल काय म्हणाल तुम्ही? कुंतीला कोणती माता तुम्ही म्हणाल? कोणतीही तिला कठीण अवस्था असो, आपण त्याचं म्हणजे अलीकडचं तर धर्मशास्त्र असं आहे की कोणी धर्मशास्त्रावर बोलतो अलीकडं, सर्व धर्माचे अधिकारी झालेले आहेत सध्या. परंतु खरा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये कुंतीचा काय दोष होता? कुंतीला न्याय नाही मिळू शकला माता म्हणून, हे आपण स्वीकारलं पाहिजे. असेही काही अपवादात्मक उदाहरणं आहेत आणि दुर्दैवाने त्या उदाहरणांमध्ये वाढ होऊ नये एवढंच आपल्याला म्हणजे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. अनेक चांगल्या गोष्टी आहेत. मुलांवर संस्कार म्हणजे आता वेदवर जो संस्कार आहे त्याच्यामध्ये टक्केवारी कशी करणार तुम्ही की वडिलांचे किती संस्कार आहेत आणि आईचे संस्कार किती आहेत? दोघांचेही संस्कार आहेत. साने गुरुजीला तर आईनेच घडवलं आपण असं पाहतो ना. जे तुम्ही जी उदाहरणं तुम्ही देत होत्या त्याच्यामध्ये जे पोहायला जात नव्हते साने गुरुजी, तर त्यांची आई त्यांना ढकलून देत होती नदीमध्ये. हे आपण सर्व ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. अशा पद्धतीनं कधीतरी आईला कठोरी व्हावं लागते. दुर्दैव असं आहे की आज समाजामध्ये वेगवेगळ्या ज्या अध्यापन देणाऱ्या संस्था होत्या त्या दुर्दैवाने ऱ्हास पावत आहे. आम्ही जिथे म्हणजे वाढलो, जिथे माझा जन्म झाला, थडीपवणे नावाचं गाव आहे. त्या गावाचं चित्र असं होतं की समजा एखाद्या पाटलांच्या घराचा जरी मुलगा त्या म्हणजे मातीचेच त्यावेळी रस्ते होते, त्या रस्त्यावर खेळत असेल, माती खात असेल, तर रस्त्यावरून कोणी येणारा जाणारा जर सिनियर माणूस असेल तर त्याचे कान पकडू शकत होता. आणि आज जाऊन त्या घरच्या बाईला सांगत होता की तुला समजत नाही का मुलगा माती खातो म्हणून, काय करत होती तू? त्यावेळी मुलांचे कान सार्वजनिक होते. अलीकडे मुलांचे कान फार खाजगी झालेले आहेत. म्हणजे एखाद्या जर मुलाला कोणी म्हटलं की अरे बेटा माती का खातो, लगेच आई म्हणते तुझं काय जात होतं, तुझा काय अधिकार आहे? जे शिक्षकांना अलीकडे विद्यार्थ्यांच्या बाबतीत अनुभव येतात जास्तीत जास्त, म्हणजे ते जरी चुकीचं असेल, छडी लागे छमछम विद्या येईल घमघम, ते जरी अतिशयोक्ती त्याची होती, पण आता जे स्वातंत्र्य आहे त्याच्या माध्यमातून स्वैराचारकडे आपली पिढी चालली की काय याचाही कधीतरी विचार करावा लागणार आहे. आणि मग याच्यासाठी कालपर्यंत जी आई जितकी जबाबदार होती त्याच्यापेक्षा अधिक जबाबदारी अलीकडच्या मातांवर वाढलेली आहे. आमच्या वेळी आम्हाला काहीच नव्हतं. जे ती गावामधली दिंडी, कार्तिकी, आषाढी जी काही दिंडी असेल त्याच्यामध्ये सहभागी व्हावं लागत होतं. रात्री गुरुदेव सेवा मंडळामध्ये गेल्याशिवाय जेवण मिळत नव्हतं. आज संस्कार करणाऱ्या या सर्व संस्था नामशेष झालेल्या आहेत. आणि आता त्याच्याजवळ मोबाईल आहे, सर्व काही आहे. तुम्हाला चाट मारून कसा तो हस्तगत करेल मोबाईल तुमच्याही लक्षात येणार नाही. उलट असंही झालेलं आहे की मुलाला जर गप्प करायचं असेल आईच त्याला मोबाईल देऊन आपलं मोकळं होतं. ते कर्तव्यसिद्धी झाली तिची, कारण मुलगा रडत होता, तो शांत झाला मोबाईल दिल्यामुळे. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या सर्व आता जे माध्यमं झालेली आहेत त्याच्यातून आता आईला आपली जबाबदारी पाळायची आहे. ती आमच्या आईपेक्षा या नवीन मुलांच्या आईंकडे ती जबाबदारी जास्त आहे, एवढंच मला सांगावंसं वाटतं. कारण आमची आई आम्हाला मारू शकत होती. आता जर एखाद्याने मुलाला मोबाईल दिला नाही तर 6 वर्षाचा मुलगा घरून निघून जातो, 10 वर्षाची मुलगी आत्महत्या करते. अशा बातम्या आता कॉमन झालेल्या आहेत. आम्ही ऐकत होतो आमच्या आईवडिलांचं. आताची पिढी
9व्या वर्गात गेला रे गेला मुलगा की त्याचं ठाम मत असते की माझ्या आईला काहीच कळत नाही. मॅट्रिक झाल्याबरोबर त्याचं हे ठाम मत झालेलं असतं की माझ्या बापाला काही समजत नाही. आणि ग्रॅज्युएटपर्यंत पोहोचला त्याला असं वाटतं की मला जे शिकवणारे प्राध्यापक आहे त्यांना अजिबात कळत नाही. अशी ही पिढी आहे, एक्सप्लोजिव्ह पिढी आहे. म्हणजे दिशाच नाही. एक्सप्लोजिव्ह म्हटलं तरी चालेल, भगतसिंगांसारखे जर एक्सप्लोजिव्ह झाले तर काही हरकत नाही. परंतु ही म्हणजे काही स्वतःचं मी जेव्हा पाहतो हे सर्व तरुण, तेव्हा मला चिंता वाटते की भविष्यामध्ये या पिढीला करायचं काय आहे शेवटी. आणि ही जबाबदारी आमच्या मुलींवर, ज्या माता होणार आहेत किंवा झालेल्या आहेत, त्यांच्यावर अतिशय म्हणजे भयंकर जोखमीचं काम आहे. म्हणजे आमच्या आईच्या वाट्याला आमच्या वेदना कमी होत्या, कारण आम्ही शहाणे होतो त्या तुलनेमध्ये. परंतु म्हणजे वेदनी ऐकलं आईवडिलांचं म्हणून वेद झाला ना. म्हणजे ज्याच्या कर्तृत्वाचा आज आपल्या सर्वांना हेवा वाटावा असं त्याचं कर्तृत्व झालं. म्हणून आता ही जी सर्व परिस्थिती आहे, या परिस्थितीचा मुकाबला करण्याची क्षमता प्रत्येक मॉडर्न आईमध्ये यायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून या नवीन मुलींनी तयार व्हायला पाहिजे. नाहीतर मग स्वतःची फिगर कायम ठेवायची आहे म्हणून म्हणजे स्तनपान न करू देणाऱ्या महिला आणि मग आपलं काहीतरी ब्युटी कुठेतरी कमी होते म्हणून मुलंच होऊ द्यायचं नाही अशी प्रतिज्ञा करणाऱ्या मुलींची संख्या फार वाढत आहे समाजामध्ये. किती आपण लपवण्याचा प्रयत्न करा, परंतु हे जे सर्व वितुष्ट असं वातावरण समाजामध्ये निर्माण होत आहे किंवा झालेलं आहे काही प्रमाणात, त्याला रोखण्यासाठी सर्वांची जबाबदारी अधिक आहे. या कार्यक्रमांच्या माध्यमातून या सर्व गोष्टींचं मंथन व्हायला पाहिजे. ज्या आईवडिलांनी वेदसारखं व्यक्तिमत्व घडवलं त्यांच्या तर चरणी नतमस्तक झालंच पाहिजे. पण केवळ औपचारिक म्हणून हा कार्यक्रम न करता आपणही काही प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे की एखादी मातोश्री जी कमी शिकलेली असेल, शिवकुमारीजी, पण त्यांनी वेदला घडवलं. तुम्ही सर्व सुशिक्षित आईवडील आहात, तुम्ही तुमच्या मुलांना काय केलं? कधीतरी प्रश्न विचारावा लागेल. म्हणजे अलीकडे आपण बेछूट विधान करतो, आजची पिढी बेजबाबदार आहे. मी नम्रपणे विचारतो की किती आई वडील आज जबाबदारीने वागतात? किती जबाबदार आई वडील आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधावी लागणार आहे. अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून या सर्व प्रश्नांवर चर्चा होणं गरजेचं आहे. सरते शेवटी ही जी मुलं आहेत ती या देशाचं भविष्याचं सर्व काही कर्णधार आहेत वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये. आज महिला सर्व क्षेत्रामध्ये गेलेल्या आहेत, कोणी रोखू शकत नाही त्यांना. त्यांनी आपली चमक धमक सर्व काही दाखवलेली आहे. पण आताही जर समजा आमच्या महिला सर्व भगिनी वड सावित्री आल्यानंतर हाच नवरा 7 जन्माला पाहिजे, तर मग ब्रह्मदेव जरी आला तरी तुम्हाला त्या भगिनींना वाचवू नाही शकणार. तुमचं रक्षण कोणीच करू शकणार नाही. म्हणून शिक्षणाच्या सोबत तुमची मानसिकता बदलली पाहिजे. तुम्ही आणखी काहीतरी वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला पाहिजे. नाहीतर गणपती दूध पितो अशा भाबड्या पद्धतीनं काही होणार नाही. धार्मिक कार्यक्रमांमध्ये उपस्थिती लावून काही पुण्य मिळत नसते, हे कृपा करून लक्षात ठेवा. माझी स्वतःची प्रचंड श्रद्धा आहे देवावर, पण मी कोणत्याच देवळात कधी जात नाही. श्रद्धा ही आपल्या अंतःकरणातून निघाली पाहिजे. आणि म्हणून भाबडेपणा जो सुरू आहे, आज पहा कोणत्याही गुरूंचं प्रवचन होऊ द्या, गर्दी असते आणि महिला तर बिलकुल तयार होऊन जातात. जा तुम्ही, त्याचा माझा विरोध नाही. पण संत कसे कसे निघाले आहेत आपल्याला माहीत आहे. आसाराम बापूपासून तर कोणाकोणाचे नाव घेऊ, एकापेक्षा एक महाभाग निघालेले आहेत. अशांपासून जरी आपण सावध झालो नाही आणि आजही जर आपल्या आया अशाच पद्धतीचं सर्व काम करणार असेल, तर गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काय सांगितलं, या विदर्भामध्ये असं होता कामा नये असं मला वाटते. पुनश्च एकदा मी वेदच्या प्रति कृतज्ञता व्यक्त याच्यासाठी करतो की आपल्या आईच्या प्रति एवढ्या संवेदना कायम ठेवणारा वेद आम्हा सर्वांचा मित्र आहे, सखा आहे, कोणाचा तो मार्गदर्शक आहे. अशा पद्धतीनं संस्कार घडवल्या जात असतात. आता जर तो असा वागतो आपल्या आईवडिलांच्या प्रति, तर त्यांच्या मुलाची आणि सुनेची हिंमत तर होईल काय काही करायचं, वेडावाकडं करायचं. हा आपलाही स्वार्थ डोळ्यासमोर ठेवा, भविष्याचा आपला स्वार्थ डोळ्यासमोर ठेवून तरी कमीत कमी असं वागा, एवढं सांगतो. पुनश्च माझ्या आणि आपल्या सर्वांच्या वतीनं
आमच्या मातोश्रींना श्रद्धांजली देतो आणि थांबतो. धन्यवाद. गीतकार प्राध्यापक प्रवीण दवणे श्यामच्या आई या पुस्तकाचा दाखला येऊन असं म्हणतात की जगातल्या साऱ्या आया जर श्यामची आई झाल्या तर वृत्तपत्राची पहिली पानं बदलून जातील. संघर्ष अमानुषता नाहीशी होऊन ज्या जगात आपण विश्वाचे नागरिक असू अशी विश्वात्मक मने तयार होतील. घराघरातील तंटे मातीत मिळून जातील आणि त्याच मातीतून खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे अशा प्रार्थनांचे अंकुर येतील. आज सगळ्या जगाला गरज आहे ती घराघरातील आई, श्यामची आई होण्याची, शिवबाची आई अर्थात जिजाऊ होण्याची. धन्यवाद सर. Highly learned, talented, very hard working, excellent orator, we may say orator of the century, wonderful human being. Dr. B.C. Roy National Awardee is Dr. Ved Prakash Mishra sir. उनके लिए मैं कहना चाहूंगी, जहां माथा झुक जाए वह मंदिर है, जहां माथा झुक जाए वह मंदिर है, जहां नदी समा जाए वह समंदर है. जो हौसलों से उड़ान भरते हैं वह और कोई नहीं, वे तो आदरणीय डॉक्टर वेद प्रकाश मिश्रा सर है. I would like to request today's President, Honorable Dr. Ved Prakash Mishra sir, to step forward to give his precious words. Thank you very much, esteemed Dr. Madhuri. But with the concurrence of all of you, before I am on putting across my humble presidential address, I would like to request Honorable Vice Chancellor, Datta Meghe Institute of Higher Education and Research, in terms of a endowment which has been created in the university for creation of a chair which will be in terms of the notification that has been issued today under the signature of the registrar of this university, Dr. Shweta Kade, that a chair titled Matoshri Shiv Kumari Mishra Memorial Chair in Medical Education in the Department of Medical Education of Datta Meghe Medical College, Nagpur, has been created, and the incumbent to the Matoshri Shiv Kumari Mishra Memorial Chair, who would be the head of the Department of Medical Education ex officio, has also been worked out. I will be putting this across my gratitude in my presidential address. But before I embark on that, I take the privilege of calling esteemed Honorable Vice Chancellor Dr. Lalit Wagmare to kindly formally make the said declaration and give the letter of appointment and designation to the new incumbent. Please. Thank you so much, sir. My revered salutations to late Matoshri Shiv Kumari Mishra ji. We have been doing many works for bridging the power gap which is there amongst the education institutes, which I think both the previous speakers touched upon, that is a gender inequality. And I was going through the data before I formally announced the thing, that Howard University, which is ranked first in the QS ranking, has got only 27% full tenured professors in women. If we talk about Stanford, another big name, and I am reading data of 2023, the number is 31%. Highest university in US having women at the top full professorship position
is University of Brandeis, and there the full professorship is of only 35% women. So me and sir were discussing about how to bridge this gap in the current patriarchal society, and we tried to find out how best we can do it. And we searched the literature, we searched the chairs which are installed. Howard University is 384 years old today. There are 165 chairs installed in Howard University for full-term professorships. None is named after a woman. Similar is a story for Oxford University. So they have a rich history, but patriarchy in the society does not go off, and we have to do something. Sir had immense belief, and sir has been a major promoter of matriarchal society as far as our university is concerned. And sir has been doing lot of work in terms of giving women the right representation which is needed over a period of time, especially in the domain of medical education. When sir sent us the advisory to name the chair in Ammaji's name, we were thrilled, but at the same time, we made one promise to sir that this chair will be endowed in her name, and the incumbent on this chair will always be a mother. So with this promise, sir, I am announcing the name of the incumbent as approved by myself in terms of notification number 35 of 2023 dated 11th December 2023, Dr. Shubhda Gade ma'am, Dean Interdisciplinary Sciences and Dean in the Directorate of Advanced Learning in University, who is designated Head of the Department of Medical Education at Datta Meghe Medical College, Nagpur, and she will be incumbent, the maiden incumbent to Matoshri Shivkumari Mishra Memorial Chair in Medical Education in the Department of Medical Education at DMMC, and which will be referred as Matoshri Shivkumari Mishra Memorial Chair, Professor in Medical Education. I am thankful to Honorable Principal Advisor Shri Sagar Meghe for providing an endowment of rupees 25 lakhs for the disbursement of this particular chairs, the remuneration for the incumbent. I request sir to give the first chair or later, and I invite Dr. Shubhda ma'am along with the registrar to please accompany. परम पूज्य मातोश्री शिवकुमारी मिश्रा, इनके 8वें पुण्य स्मरण और आदरांजलि अर्पण समारोह के तत्वावधान में उनकी स्मृति में आयोजित मातोश्री स्मृति व्याख्यानमाला का 7वां पुष्प आयोजन समिति के निवेदन पर आदरणीय अनुराधा मुंशी, इन्होंने अपने मार्मिक विवेचन के साथ गुफा, मैं अध्यक्ष इस नाते से और साथ ही साथ आयोजन समिति के तत्वावधान में मैं आपके सारी अभिव्यक्ति का अधोरेखांकन करते हुए, अनुमोदन करते हुए मैं धन्यवाद ज्ञापित करता हूं। मंच पर उपस्थित मेरे आदरणीय गुरुवर्य, अग्रज, मार्गदर्शक डॉक्टर गिरीश गांधी जी,
परम आदरणीय अतिथि मेरे अनुज आदरणीय सतेश पाटिल जी, मेरे पुत्रवत ऋतुराज पाटिल जी, मेरे अनुज शरद काड़मेघ जी, हेमंत काड़मेघ जी, परम आदरणीय पूरन भाई मेश्राम, श्रीमान अभिजीत वंजारी, एक आवश्यक हाउस के अंतर्गत उन्हें व्याख्यान के लिए जाना पड़ा। समस्त आयोजन समिति के द्वारा आमंत्रित तमाम उपस्थित आप्तजन, आदरणीय कमल बहन, हमारी अग्रजा श्रीमती शशि त्रिपाठी, आदरणीय कुलगुरु डॉक्टर नीलम मिश्रा, आदरणीय प्रकुलगुरु डॉक्टर गौरव मिश्रा, मेरे गुरुवर्य पटेल सर, रावत सर, आदरणीय जस्टिस रिटायर्ड रोही साहब, मैं कितने नाम गिनवाऊं जिनसे व्यक्तिगत जीवन के अंतर्गत मेरा परिचय और मेरा आप्त मित्रवत संबंध रहा। आप सभी माता जी की स्मृति के इस पावन अभिवादन पर्व पर आप एकत्रित होते हैं, उत्साह को बढ़ाते हैं। मैं आप सभी का धन्यवाद ज्ञापित करना चाहूंगा। विशेष धन्यवाद मैं आदरणीय ललित वाघमारे, कुलगुरु दत्ता मेघे विज्ञान विद्यापीठ और उसके प्रमुख सलाहकार आदरणीय सागर मेघे जी का भी धन्यवाद ज्ञापित करना चाहूंगा, जिन्होंने परम आदरणीय मातुश्री शिव कुमारी मिश्रा इनके प्रति अपनी सद्भावना व्यक्त करते हुए मातुश्री शिव कुमारी मेमोरियल चेयर का स्वरूप निर्धारित किया और उस एंडाउमेंट के लिए 25 लाख की राशि अर्पित करते हुए उस चेयर की उद्घोषणा आज आपने की और मैं अभिभूत हूं कि आदरणीय डॉक्टर शुभदा जी ने मातोश्री की स्मृति में निर्मित इस चेयर के प्रथम प्रोफेसर के रूप में उनके इस 8वें पुण्य स्मरण पर इस नियुक्ति को सहजता से स्वीकार किया। मैं आदरणीय श्री सागर जी मेघे, आदरणीय ललित वाघमारे, आदरणीय डॉक्टर श्वेता काड़े और आदरणीय डॉक्टर शुभदा गाढ़े, आप सभी का धन्यवाद ज्ञापित करना चाहूंगा। मेरे आदरणीय पिताजी गंगा प्रसाद जी मिश्रा, मैं अत्यंत विनम्रता से कहना चाहता हूं कि मातोश्री शिव कुमारी मिश्रा आयोजन समिति उनकी स्मृति को केवल एक माता के रूप में जीवंत रखने का प्रयोजन नहीं है, क्योंकि माता का जीवंत तो होना ये किसी कार्यक्रम का मोहताज नहीं है गिरीश भाई, ये तो मन की आस्था है, मन का प्रेम है, मन के अंतर्गत आविष्कृत होने वाला भाव है, मन के अंतर्गत निर्मित होने वाली एक अगाध श्रद्धा है। और मुझे कहने दीजिए ये कभी न टूटने वाला एक ऐसा अनुबंध है, उसी का नाम ऋणानुबंध है, जो किसी औपचारिकता की मोहताज नहीं है, जो किसी टोकनिज्म की मोहताज नहीं है, जिसे किसी भी प्रकार के किसी आयोजन नियोजन संयोजन की आवश्यकता नहीं है। वो एक अनुभूति है, वो एक अनुभव है, वो एक श्रद्धा है, वो एक निष्ठा है, वो धारणा है, जिसकी अवधारणा के आविष्कृत होने का कोई प्रतिरूप किसी सार्वजनिकता का मोहताज नहीं है। परंतु हां गिरीश भाई, ऋणानुबंध की अभिव्यक्ति ये कहीं ना कहीं समाज के अंतर्गत मुखरित होनी चाहिए। ग्रैटिट्यूड इज द रियल एटीट्यूड ऑफ लाइफ which provides a latitude for the accommodating capacity in order to make the society benevolent. सोसाइटी का बेनिवोलेंस आकस्मिक पैदा नहीं होता, समाज के अंतर्गत निभाने का औदार्य यह आकस्मिक घटने वाला घटनाक्रम नहीं है, यह कृत्रिमता से पैदा नहीं होता। इसके लिए कहीं ना कहीं उन स्वरूपों के निर्धारण का जीवंत चित्रण आवश्यक है, जो अनुभूतियों के दायरे के अंतर्गत तो सच है, परंतु उसका कहीं ना कहीं अनुमोदन और संबोधन होना भी अनिवार्य है। काल बदलता है, औचित्य बदलते हैं, संदर्भ बदलते हैं, और इसीलिए इन बदलते हुए कालखंडों के अंतर्गत मूल्य व्यवस्थाओं का भी बदलना लाजमी है। मैं क्या,
हम में से आप यहां जितने बैठे हैं, और केवल हम और आप नहीं, माता ये अनुभूति हम सभी के मन में चिरंतन रूप से सदैव एक अलग के रूप में जगती रहती है। परंतु क्या यह सच नहीं, मां जब जिंदा होती है तो बस मां होती है। मां जब जिंदा होती है तो कुछ ही होता है, पर मां जब नहीं होती तो बहुत कुछ नहीं होता। ये हम सबका अनुभव है। ये बहुत कुछ नहीं होता, यह केवल एक संस्कार का भाग नहीं है। संसार की रीतियां संस्कारों से निर्धारित हों यह जरूरी नहीं, परंतु अपेक्षा के अंतर्गत संस्कारों का होना लाजमी है, क्योंकि एज लॉन्ग एज द डिजायर्ड आइडियल विल बी विजिबल, इवन द मोस्ट पोल्यूटेड एंड परवर्टेड रियलिटी in its heart of heart, it will bow before a contemplated ideal. This is what is the motherly contour which is required to be made living and vibrant in the society. गंतव्यों के मंतव्य ये निर्धारणा के स्वर नहीं होते, परंतु अगर गंतव्य ही डाइल्यूट हो जाएंगे तो मंतव्यों के माध्यम से गिरीश भाई कभी भी गंतव्यों का निर्धारण नहीं हो पाएगा। An ideal has to be an ideal. A contemplation has to be a contemplation, so that कम से कम नहीं चल पाए तो मन में न दिखाई जाने वाली पीड़ा तो होगी कि नहीं जा पाए, नहीं जा सके। वैफल्य यह पीड़ा का विषय नहीं है, परंतु मंतव्यों के परवर्टेड स्वरूपों के कारण अगर गंतव्यों को अगर हम लांछन लगा करके उनका अगर अवमूल्यन करेंगे तो मित्रों निश्चित रूप से तब कहीं न कहीं एक विरोधाभास हमें दिख पड़ेगा। और इसलिए आदरणीय शिव कुमारी मिश्रा का स्मृति समारोह आयोजन यह वेद प्रकाश मिश्रा की माता के लिए आयोजन नहीं है। यह आयोजन माता के इस स्वरूप के चिरंतनता को कहीं न कहीं हम सामाजिक दैनंदिन जीवन के अंतर्गत व्यक्तिगत भाव से निकालकर समाज के अंतर्गत रिश्तों के अंतर्गत पड़ने वाली खटास, जिन्हें मिठास के नाम पर हम जीना चाहते हैं, उनको लेकर के चिंतन करने की एक सार्वजनिक व्यवस्था होनी अनिवार्य है। और मैं अत्यंत विनम्रता से कहना चाहता हूं, अगर हम ये मान करके चलते हैं गिरीश भाई कि मेरी और आपकी माता जो एग्रेरियन इकोनॉमी की माता थी वो इंडस्ट्रियल इकोनॉमी की माता के साथ समतुल्य हो जाएगी, ये संभव नहीं है। ये संभव नहीं है। हम और आप, मैं जब शिव कुमारी मिश्रा को देखता हूं तो मुझे नजर आता है, मैं एनालिटिकल सोचने वाले व्यक्तियों में से हूं, मैं भावना के प्रवाह के अंतर्गत बह करके मां के लिए रो लेता हूं, वो मेरा व्यक्तिगत विषय है। परंतु सामुदायिक सार्वजनिकता की दृष्टि से विचार करता हूं तो ऐसा लगता है कि मदर हैज टू अंडरगो अ चेंज, बट व्हाट शैल बी दैट चेंज एंड व्हाट कॉस्ट दैट चेंज विल बी? हाउ इट इज पॉसिबल फॉर अ मदर ऑफ द एग्रेरियन इकोनॉमी टू बी एब्सोल्युटली akin to a mother of industrial economy? How is it a mother of the agrarian economy and industrial economy, if they are at variance, how the super industrialized economy will be required to be converting a mother into? And if a sonic age is getting converted into a mechanized age, what should be the relevance of mother in that dimension? And if that mechanized age is going to get converted into a robotic age, then what will be the nature of the mother in that contemplation? हम ये मान करके न चले कि मदर, और इसलिए मैंने कहा, मैं बार बार निवेदन करना चाहता हूं कि जिस भूमि को हमने आयोजन समिति के नाम पर स्पर्श किया कि हम मदर के एब्सोल्यूट स्वरूप को तो जानते हैं, महसूस करते हैं, व्यक्तिगत जीवन में महसूस करते हैं। देयर कैन नॉट बी अ चाइल्ड एंड देयर कैन नॉट बी अ क्रिएशन विदाउट मदर। Therefore, the absolute and universalization of mother has never been in question, cannot be in question, and it cannot be put to any question till eternity comes. But the question that is required to be put up is, will the motherhood and mothership remain the same? This is the $1 million question. And if the motherhood and mothership are expected to undergo a change in terms of the dynamics and polemics of the society, what is that K
which is expected to be put across Kamal van for the purposes of constancy of mother. प्रयोजन हमको कोई भी केमिकल इक्वेशन का निर्धारण के कांस्टेंट के बिना निर्धारित नहीं हो सकता. सोशल डायमेंशन के अंतर्गत चलने वाले कॉन्टूर्स का के कहां होगा यह तय करना होगा, क्योंकि के प्रवाह में तय नहीं होते, के प्रवाह को निर्धारित करने का काम किया करते हैं. It is that social dynamic equilibrium constant in the form of K of the human society, which hitherto in agrarian economy was mother. पूरे सोशल इक्वेशन के अंतर्गत मां इतनी प्यारी क्यों लगती है, मां इतनी अच्छी क्यों लगती है? मां ही मां लगती है अगर मैं कहूं, बाकी कुछ नहीं लगता तो मैं कहीं गलत नहीं हूं. और इसके कई अनेक कारण हैं. क्यों? क्योंकि आज एग्रेरियन इकोनॉमी के पूरे सोशल डायमेंशन का के मां के इर्द गिर्द घूमता था. What will be? This constant has to be there for society all the times. और ऐसा लगता है कि वो कांस्टेंट independent of the transition and changes and turbulences resulting in the social transformation in terms of whatever contours and connotations, the possibility of that K being mother looks like a near possibility. मैं इस निष्कर्ष पर पहुंच गया हूं गिरीश भाई कि सोसाइटी के वैल्यू सिस्टम के बदलते प्रारूप के अंतर्गत मां के स्वरूप में बदल हो जाएगा, परंतु अमूर्तता के बीच मूर्त स्वरूप जो रहेगा वो कांस्टेंट के का काम करेगा ही. इसलिए मदर ये एब्सोल्यूट तो है ही, परंतु मैं आपसे जिस थीम पर चर्चा करवाना चाहता हूं, जिस पर विद्वान विदुषियों के माध्यम से हम उनके मंतव्यों को निर्धारित इस माध्यम से करते हैं, दैट इज फॉर मदर द ओनली एब्सोल्यूट. The emphasis is on the word only, because the possibility of any other constant being worked out for the even altered dynamics of society does not exist. It cannot exist. Even if it exists, it is in the subsistent form. I can confirm to you. I am not wanting to dissect the reasons for that. There may be n number of reasons why mother is constant. Mother is constant because of she is tolerant in the name of exuberance. हमारी चिंता जो है वो exuberance की है, परंतु there cannot be exuberance which is not balanced in case of a mother by an innate tolerance. Therefore, counterbalancing the dimensions, they are intrinsically there in the mother because nature contemplated it. किस जेंडर इक्वालिटी की आप बात करते हैं? मैं तो ता जिंदगी मेरी मां को देख करके महसूस करता हूं कि जेंडर इक्वालिटी का संदर्भ ही नहीं है. अल्टीमेटली इट इज जेंडर सुपीरियरिटी एंड यूनिवर्स हैज डिक्लेयर्ड द लेडी एज द मोस्ट सुपीरियर जेंडर इन बाय वर्च्यू ऑफ द क्रिएशन. व्हाई इज इट दैट नेचर हैज ब्लेस्ड ओनली द मदर टू बी द प्रोक्रिएटर ऑफ यूनिवर्स? Therefore, the question of gender equality is a patriarchal society which has generated that ethos for the purposes of dominating that which was far more powerful. This is a ploy which has been constantly played, and because the reins of earning livelihood in the agrarian economy came to be with men, because the economy was labor intensive, that is the reason why the social ethos in terms of subordination of femininity has been generated. It is getting bridged. And it is getting bridged in the industrial economy. This will get further bridged in supersonic industrial economy. This will get totally bridged in absolutely mechanized economy, and this will have no relevance in robotic economy. But then material question will be, will you and me, वो सवाल जो एल्विन टॉफलर ने 1993 में अपनी फेमस पुस्तक फ्यूचर शॉक में किया, जिसका उत्तर देने का उत्तरदायित्व तो आज तक हम और आप नहीं ले पाए, वो अनुत्तरित प्रश्न है. इस अनुत्तरित प्रश्न का उत्तर हमें उत्तरदायित्व के साथ खोजना होगा कि क्या उस रोबोटिक सोसाइटी के मैकेनाइजेशन को हम फॉसिलाइजेशन ऑफ इमोशंस के साथ स्वीकार करेंगे? दिस इज द मटेरियल क्वेश्चन. और फॉसिलाइजेशन ऑफ इमोशन इसलिए स्वीकार नहीं हो सकता क्योंकि प्रजनन की प्रसव वेदना ये नियति का दिया हुआ एक ऐसा अभय वरदान है जो महिला को मिला है, विच इज, एंड देयरफॉर वेरी राइटली ऑस्कर वाइल्ड सेज, ए मदर इज ओनली अ वुमन, बट इट इज द चाइल्ड विच कन्वर्ट्स अ वुमन इनटू द मदर. It is this conversion, ladies and gentlemen, which ultimately cannot accept fossilization of emotion, and therefore, because fossilization of emotion
cannot subsist even in the rudimentary form in mother. Therefore, she is the likely K of all the human dynamics for all times to come. And that is the reason why perhaps she ought to be the only absolute, because there is no other possibility of any other near absolute of any type, in any form, in any shape, in any person, in any persona. How exactly it ought to be? Changes until and unless, ladies and gentlemen, they are graded and scaled, they will always come as a shock. If future is to come as a shock, then the future will be shocking. If there has to be a balance between the two, we will have to search a constant of mother in dynamic equilibrium, ensuring non-fossilization of emotion being the real asset. It is this dimension, ladies and gentlemen, which is required to be fathomed, which is required to be diligently excavated, which is required to be felt. हम महसूस करते हैं, इन्हें समस्याओं के रूप में प्रतिपादित करते हैं, परंतु उन समस्याओं के प्रतिपादन के बाद उत्तर के उत्तरदायित्वों को शायद हम खोज पाने में असमर्थ इसलिए होते हैं कि हमें ऐसा लगता है कि इनमें भी एंडोर्समेंट की आवश्यकता होगी. नो लेडीज एंड जेंटलमैन, सोशल डायनेमिक्स किसी एंडोर्समेंट के मोहताज नहीं होते. परिवर्तन यह नियम है, और यह परिवर्तन बिल्कुल अपने लीनियर डायरेक्शन के अंतर्गत चल रहा था, चल रहा है और चलता रहेगा. हम परिवर्तन के साथ चलें यह आवश्यक नहीं है. हम परिवर्तन को अनुरूप, आवश्यकता के अनुरूप ढाल करके चल सकें, ताकि वो हमारे लिए तलवार का काम न करे, ढाल का काम कर सके. उस ढाल का नाम ही मां था, मां है और मां रहेगा, जिसका केवल एक सिंबॉलिक रूप हमारे व्यक्तिगत जीवन के अंतर्गत शिव कुमारी मिश्रा थी. इसलिए वो केवल एक नाम है, बाकी मां यूनिवर्स थी, यूनिवर्स है, यूनिवर्स ही रहेगी. आज मैं कहता हूं, कल दूसरा कोई वेद प्रकाश किसी मां का होगा, कल की शिव कुमारी का जो वेद प्रकाश होगा वह भी यही कहेगा. और कालांतर तक जितनी मां शिव कुमारी के रूप में होंगी या मां बनाम शिव कुमारी होंगी, उनके वेद प्रकाशों को यही कहना होगा जो मुनव्वर राणा कहते हैं. दिस इज द के कांस्टेंट एंड व्हाई मदर इज द ओनली एब्सोल्यूट. और इसीलिए मैं बार बार मुनव्वर राणा की उन पंक्तियों को दोहराता हूं सतेज, कि बद्दुआ उसके लबों पर कभी नहीं होती, बद्दुआ उसके लबों पर कभी नहीं होती. अरे बस एक मां है जो मुझसे खफा नहीं होती. बाकी सबकी बेवफाई देखी है, सबकी खफाई देखी है, बस एक मां है जो मुझसे खफा नहीं होती. बद्दुआ उसके लबों पर कभी नहीं होती, बस एक मां है जो मुझसे खफा नहीं होती. मेरे गुनाहों को इस कदर वो धो लेती है. अरे मां जब गुस्से में होती है तो रो लेती है. विश्वास करना मेरे यारो, मेरी मां जिंदा है मेरी यादों में, मुझे कुछ नहीं होगा. मेरी मां जिंदा है मेरी यादों में, मुझे कुछ नहीं होगा. घर से निकलता हूं उसकी दुआ साथ होती है. जिंदगी जब कभी सैलाब में आ जाती है, जिंदगी जब कभी सैलाब में आ जाती है, मां दुआ करती हुई ख्वाब में आ जाती है. मैंने एक रोज रोते हुए कभी पूछे थे आंसू, मां ने मुद्दतों धोया नहीं था दुपट्टा अपना. ऐ अंधेरे देख मुंह तेरा काला हो गया, ऐ अंधेरे देख मुंह तेरा काला हो गया. अरे मां ने आंखें खोल दी, घर में उजाला हो गया. ऐ अंधेरे देख मुंह तेरा काला हो गया, मां ने आंखें खोल दी, घर में उजाला हो गया. मेरी ख्वाहिश है कि मैं फिर से फरिश्ता हो जाऊं, मेरी ख्वाहिश है कि मैं फिर से फरिश्ता हो जाऊं. इस कदर मैं तुझसे लिपटूं, फिर से बच्चा हो जाऊं. केवल हमको बच्चा होने की कला यदा कदा जहन के अंतर्गत अगर हम उभार लें, मां मां थी, मां मां है, मां मां रहेगी, क्योंकि मां ही मां होती है. क्योंकि मां जब नहीं होती तो बस वो होती है, पर जब वो नहीं होती तो बहुत बहुत कुछ नहीं होता. ये हमारा रियलाइजेशन केवल एक रिक्तता के स्थान पर नहीं, एक पूर्णता की दृष्टि से अगर देखा जाए तो आप स्वयं,
हम और आप महसूस करते हैं, आओ उसे मिलकर स्वीकार करें कि हाँ, इंसानी जिंदगी चाहे व्यक्तिगत हो, चाहे सामाजिक हो, चाहे पारिवारिक हो, उसमें एक ही पूर्णता है, एकमेव पूर्णता है, जिसका नाम माँ, माँ और केवल माँ है। इसी अवधारणा को अधोरेखांकित करने का हर वर्ष यह प्रयोजन और प्रयास उन बुनियादों को स्पर्श करने की है जिसको लेकर रूपांतरण अनिवार्य है। उस रूपांतरण की दशा ये किसी के हाथ में नहीं, पर दिशा को कुछ हद तक निर्धारित करने की संभावनाओं का प्रयास करना अनिवार्य है। ये उसी का प्रयोजन है। और इसलिए आप सभी यहाँ उपस्थित हुए, अपनी ओर से, आप सभी की ओर से माता जी की स्मृति का एक बार पुनर्अभिवादन करते हुए तमाम आदरणीय गिरीश भाई, सतेज भाई, अभिजीत जी, ऋतुराज, हमारे पूरन भाई, अभिजीत वंजारी, हेमंत काड़मेक, शरद काड़मेक, भाई प्रकाश गजबिये और आप सब, इनका धन्यवाद ज्ञापित करते हुए आप हमारे इस निवेदन को स्वीकार कर आते हैं। इसलिए ऋणानुबंध के भाव में आपसे बंधे रहते हुए हम और आप श्रीमती शिव कुमारी मिश्रा के स्वरूप माता इस वस्तु स्थिति को स्पर्श कर उसके अनुमोदन का आगाज अपने हृदय के अंतर्गत हृदयंगम करते हैं। इसी निवेदन के साथ, इसी भावना के साथ तमाम उपस्थितों के वचनों का अनुमोदन करते हुए, आप सभी का धन्यवाद ज्ञापित करते हुए मैं अपना अध्यक्षीय निवेदन समाप्त करता हूं। बहुत बहुत धन्यवाद। मित्रों, केवल 2 चीजें रह गई थी। विगत के पहले वर्ष कोरोना काल में वर्चुअल मोड पर इस समारोह को हमने आयोजित किया था और उस समय 5वें व्याख्यान को सुशोभित किया था डॉक्टर श्रीमती उर्मिला डबीर ने। परंतु हुआ यूं कि वर्चुअल व्याख्यान रियल सत्कार के बिना अधूरा रह गया था। ये मैंने पिछले वर्ष कर देना चाहिए था, परंतु अब ऐसा लगता है कि स्मृति उम्र के साथ कुछ धूमिल होने की संभावना से गुजर रही है। परंतु फिर भी मैं निवेदन करूंगा कि डॉक्टर उर्मिला डबीर वे आएँ। उनका वो सत्कार जो वर्चुअल पर होने के कारण नहीं हुआ था, आज मैं रियली करना चाहता हूं। मैं आदरणीय कुलगुरु डॉक्टर नीलम मिश्रा से निवेदन करूंगा कि वे उर्मिला डबीर का 5वें पुष्प को गूंथने के लिए उनका शॉल और श्रीफल देकर सत्कार करें। उर्मिला यहाँ से चढ़ो, वहां से मत गिरोगी। बहुत बहुत धन्यवाद। एक छोटा सा सत्कार और करना चाहूंगा। कार्यक्रम के It was indeed very gracious of Ved sir. I think we get lot of shawls in our life, but this is the first shawl which has the blessings of a mother and love of the brother. Thank you very much. एक सत्कार और करना चाहूँगा। इस कार्यक्रम का अत्यंत सफल, सुचारू सूत्र संचालन माधुरी यावलकर जी करती हैं, कर रही हैं और उन्हें करते रहना होगा। इसलिए करते रहने होगा का सत्कार नहीं, पर किया इसका सत्कार निश्चित तौर पर मैं करना चाहूँगा। मैं निवेदन करूँगा तृप्ति बिटिया से कि वो माधुरी यावलकर जी का शॉल और श्रीफल के साथ सत्कार करें।
और अब मेरे अध्यक्षीय रूलिंग के तहत देर से आने का जो दंड मैं अपने अनुज प्रकाश भाई को दे रहा हूं, इसलिए आज मैं उन्हें बोलने की अनुमति न देने के कारण उन पर अभिव्यक्ति के पारतंत्र का बोझ डाल रहा हूं। ये आधिकारिक रूप से रूलिंग देते हुए अब मैं सूत्र संचालिका को सूत्र देकर आप सभी का धन्यवाद ज्ञापित करता हूं। सर का भाषण तो खत्म हो गया, वो भाषण नहीं था, वो हमें विचार करने के लिए प्रवृत्त करने वाली चीज़ें थी। सर के लिए फिर से इतना कहना चाहूँगी, राहों का ख्याल है मुझे, राहों का ख्याल है मुझे, मंजिल का हिसाब नहीं रखता, अल्फाज दिल से निकलते हैं, मैं कोई किताब नहीं रखता, मैं कोई किताब नहीं रखता। These lines describe all your oration. Each word you choose comes from the heart, and that's why it appeals to the audience. Thank you very much, sir. कुठल्याही कार्यक्रमाचा अंतिम टप्पा म्हणजे कार्यक्रम सफल करणाऱ्या सर्व आधारस्तंभांचे ऋणनिर्देश करण्याचा, आणि त्यासाठी आमंत्रित करते आयोजन समितीचे सहसंयोजक आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे माजी कुलसचिव डॉक्टर पूरणचंद मेश्राम सरांना. सर्वप्रथम मी पूजनीय मातोश्री स्वर्गीय शिवकुमारी मिश्रा यांच्या पावन स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करतो आहे. मित्रांनो, आपणास जाणीव आहे की मागील 7 वर्षापासून आयोजन समितीच्या वतीनं माजी लोकसभा सदस्य गेव आवारी यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक मेसेज पाठवलेला आहे, तो या ठिकाणी वाचून दाखवतो आहे. प्रिय भाई वेदप्रकाश जी, आज पूजनीय माताजी की 8वीं पुण्यतिथि है. आपको तो पता है कि स्वास्थ्य ठीक नहीं होने के कारण मैं स्वयं उपस्थित न हो पाया हूँ. सर्वप्रथम मैं माताजी को श्रद्धांजलि देता हूँ. धन्य वो माताजी जिसने इतने सुसंस्कृत सुपूतों को जन्म दिया. उन हीरो को चमकाने में उनकी एवं पापा जी की जो मेहनत, लगन, त्याग एवं परिश्रम लिए है, उनकी भी आज सराहना करता हूँ. भाई वेद, भाभी जी एवं बच्चों एवं सब भ्राताओं को मेरे आशीर्वाद प्रदान करता हूँ और आपको पापा जी को सलाम करता हूँ. आपका भाई गेवावारी. तर मित्रांनो, आपणास जाणीव आहे की मागील 7 वर्षापासून आयोजन समितीच्या वतीनं पूजनीय मातोश्री शिवकुमारी मिश्रा यांच्या स्मृतीप्रित्यर्थ संपूर्ण मातृशक्तीच्या पूर्णत्वाच्या महिमेचं चक्र या व्याख्यानाच्या रूपानं अधिक प्रवर्तित करून त्यांना अभिवादन करण्यासाठी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन करतो. डॉक्टर वेदप्रकाशजी मिश्रा यांनी आपलं संबोधन या ठिकाणी केलेलं आहे, पण आयोजन समितीच्या वतीनं एक प्रातिनिधिक स्वरूपानं आम्ही आपलं मनोगत व्यक्त करणं मी माझं या ठिकाणी कर्तव्य समजतो. वास्तविकता त्याचा उहापोह अध्यक्ष महाराजांनी केलेला आहे की हा कार्यक्रम हा कौटुंबिक कार्यक्रम नाही आहे, तर या विषयावर व्याख्यानमाला आयोजित करण्यामागे या देशातील प्रत्येक माणसाच्या मनामध्ये मातृत्वाची भावना निर्माण होणं हे या कार्यक्रमाच्या मागचं आयोजनाचं कारण आहे. आणि विशेषतः गिरीश बाबू गांधी यांनी या ठिकाणी सांगितलं त्याप्रमाणे तर नागपुरामध्ये विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि विशेषतः देश चालवण्याची जबाबदारी आणि संविधान राबविण्याची जबाबदारी राज्यकर्त्यांवर आहे. ते सगळे महाराष्ट्रामध्ये आज नागपुरात उपस्थित आहेत आणि त्यांच्यामध्ये मातृत्वाची भावना निर्माण होणं ही काळाची गरज आहे. आणि या 3 आमदार या निमित्तानं आमच्याकडे उपस्थित आहेत. मला असं वाटतं
की या देशातल्या राज्यकर्त्यांच्या मनामध्ये मातृत्वाची भावना निर्माण झाली की हा देश सुरळीत चालेल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि ही भावना निर्माण करण्यासाठी या व्याख्यानमालेचं या ठिकाणी आयोजन आहे. खरे तर आम्ही सगळे डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा यांचे मित्र, आम्ही मातृश्रीच्या पोटातून आम्ही जन्म घेतला नाही, परंतु त्यांचा आशीर्वाद घेण्याचं सौभाग्य जे आहे ते आम्हाला या ठिकाणी लाभलेले आहे. आणि म्हणून मिश्रा परिवार आणि त्यांचा मित्र परिवार यांनी जी विविध क्षेत्रामध्ये जी यशांची शिखरं गाठलेली आहेत, मला असं वाटतं की डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा यांचे प्रयत्न आणि मातोश्रीचा आशीर्वाद यामध्ये त्यांचा एक मोलाचा वाटा आहे, हे मी या ठिकाणी अगत्याने सांगू इच्छितो. एक आयोजन समितीचं मनोगत आहे की रोनाल्ड हेरॉल्ड हा एक तत्ववेत्ता होऊन गेला आणि त्यांनी मातृशक्तीचे 2 प्रकार विशद केलेले आहेत. एक आई जी स्वतः आपल्या कर्तृत्वावर इतिहास घडविते आणि दुसरी आई अशी की ती एक कर्तबगार मुलांना जन्म देऊन त्याला घडवून त्याच्या माध्यमातून त्याच्या स्वप्नातील माणसं, समाज आणि विश्व निर्माण करते. या दोन्ही मातृश्री इतिहास घडवितात आणि अशी आई इतिहासामध्ये ह्या व्यक्तिगत ठरत नाहीत, तर तिला वैश्विक अशा पद्धतीचं स्वरूप प्राप्त होतं. आणि म्हणून हजारो मावळे घडविणाऱ्या शिवाजी महाराजांची आई जिजाऊ ही केवळ शिवाजी महाराजांची आई राहत नाही, तर ती हिंदवी स्वराज्य घडविणाऱ्या हजारो मावळ्यांची आई ठरत असते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून साने गुरुजींची आई ही केवळ श्यामची आई ठरत नाही, तर ती आम माणसाची आई ठरते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करोडो लोकांचा बाबा करणारी त्याची आई ही केवळ आंबेडकरांची आई ठरत नाही, तर ती हजारो कोट्यावधी भीमरायांची आई ठरते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून डॉक्टर वेदप्रकाश मिश्रासारख्या एका पुत्राला जन्म देऊन ज्यांनी या राज्यातल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये स्वतः घडले, परंतु आमच्यासारखी एक पिढी ज्यांनी घडवलेली आहे आणि आमच्या पिढ्यांना दुसरी माणसं घडवण्याची जी क्षमता त्यांनी त्यामध्ये निर्माण केलेली आहे. आणि म्हणून ह्या कर्तृत्ववान पिढ्या घडवणाऱ्या ह्या गंगोत्रीचं नाव आहे शिवकुमारी मिश्रा. त्यांचं अभिवादन करण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि म्हणून या समारोहाचे अध्यक्ष दत्ता मेघे इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सचे आदरणीय कुलपती आणि मातोश्री शिवकुमारी मिश्रा यांचे सुपुत्र डॉक्टर वेदप्रकाशजी मिश्रा यांनी समारोहाचे अध्यक्षस्थान स्वीकारले आणि त्यांनी मातृत्वाबद्दल एक व्यापक अशा पद्धतीचं प्रबोधन आणि मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे. मी समारोह समित्या वतीनं त्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. गुजरातच्या प्रख्यात शिक्षाविद आणि विशेषतः ज्यांचे वडील या भूमीमध्ये ज्यांनी शिक्षण क्षेत्रात फार मोठं काम केलं, त्या डॉक्टर अनुराधा मुन्शी पागेदार यांनी आपल्या ओजस्वी शब्दांनी मातोश्री स्मृती व्याख्यानमालेचे 7वे पुष्प गुंफले. त्याबद्दल मी आयोजन समितीच्या वतीनं त्यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. प्रस्तुत समारोहाचे विशेष अतिथी भूतपूर्व गृहराज्यमंत्री आमदार सतीश पाटील सर, आमचे मार्गदर्शक डॉक्टर गिरीश गांधी, आमदार ऋतुराज पाटील, माननीय शरद काळमेर यांचेही मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. परम आदरणीय पिताजी गंगाप्रसाद मिश्रा, कृष्णा अभिमत विद्यापीठाच्या कुलगुरू व आमच्या आदरणीय वहिनी डॉक्टर नीलम मिश्रा, दत्ता मेघे अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू ललित वाघमारे, प्रकुलगुरू गौरव मिश्रा यांच्या उपस्थितीबद्दल मी त्यांचेही या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आयोजन समितीचे संयोजक आमचे मित्र आमदार अभिजित वंजारी, आमदार प्रकाश गजबिये, सहनिमंत्रक शिवाजी शिक्षण संस्थेचे कार्यकारिणी सदस्य श्री हेमंत काळमेघ,
यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. विशेषतः कार्यक्रमाच्या संचालिका प्राध्यापक माधुरी यावलकर यांनी केलेल्या उत्कृष्ट संचालनाबद्दल त्यांचेही मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. विशेषतः या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये ज्यांनी उत्कृष्ट अशी व्यवस्था केली ते शिवाजी विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेंद्र ढोरे सर, धनवटे नॅशनल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर ओमप्रकाश देशमुख यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या विशेषतः या कार्यक्रमाला नागपुरातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यात माजी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रोही सर, माजी कुलगुरू कमलसिंग मॅडम, चंद्रपूरमधून आलेले आमचे मित्र कीर्ती दीक्षित, प्राचार्या उर्मिला डबीर, डॉक्टर बोर्ले सर, डॉक्टर भांडारकर, या सगळ्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आपण दरवर्षीप्रमाणे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात याबद्दल आयोजन समितीच्या वतीनं आपणा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून मी माझ्या आभार प्रदर्शनाला या ठिकाणी विराम देतो आहे. धन्यवाद. सरांच्या आभारासाठी आभार. संत ज्ञानेश्वरांनी संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी प्रसादरूपी दान मागितलं आहे. ते पसायदान सादर करीत आहे अहिंसा तिरपुडे मॅडम. मातोश्रींच्या स्मृतीला अभिवादन करून मी समस्त मान्यवरांना प्रणाम करते इथे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दानगी, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरिताचे ते मिरजावो, विश्वस्वधर्म सूर्ये पावो, जो जे वांछील तो तेला हो प्राणी जात, वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो भूता, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमेजे अलांछन मातंडजे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोय रे हो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी, भजिजो आदि पुरुखी
अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजयी हो आवेजी येथ म्हणे श्री विश्वेश्वराव आहोईल दान पसाव येणेवरे ज्ञान देव सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला. यानंतर 1-2 मिनिटं. यानंतर अहिंसा तिरपुडे मॅडम यांचा सत्कार या ठिकाणी डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा यांचे हस्ते होणार आहे. अहिंसा तिरपुडे मॅडम. आता अध्यक्षांच्या वतीनं कार्यक्रम